आसनावर मी अजिंक्य देसाई आणि कृष्णा करमळकर यांना विनंती करते की आपल्या सन्माननीय अतिथींना व्यासपीठावरती घेऊन यावे. श्री कश्मीर महाजनी सर. लखनजीराजे भोसले यांनाही सन्मानाने व्यासपीठावरती घेऊन यावे. तसेच मातृभूमी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सोनल लेले, शिवसंस्कारचे कार्याध्यक्ष श्री गणेश ठाकूर यांना विनंती करते की व्यासपीठावरती यावं. श्रीयुत मंदार गावडे, गोवा विभाग प्रमुख शिवसंस्कारचे, त्यांनी व्यासपीठावरती यावं. श्रीयुत नितीन नाईक सर, गोवा विभाग प्रमुख, यांनी व्यासपीठावर यावं. श्री अभिजित राऊळ सर, सावंतवाडी विभाग प्रमुख, यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. श्री शैलेश नाईक सर, गोवा विभाग प्रमुख, यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. श्रीयुत कृष्णा करमळकर, सावंतवाडी विभाग प्रमुख, यांनी व्यासपीठावरती यायचं आहे. श्रीयुत उदय पास्ते सर, दोडामार्ग विभाग प्रमुख, यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. सौ संध्या प्रसादी, दोडामार्ग विभाग प्रमुख, यांनी व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. श्री दयानंद धाऊसकर, शिवसंस्कारचे सदस्य, दोडामार्ग, यांनी व्यासपीठावरती यायचे. स्वागतम स्वागतम शुभ स्वागतम. नुकताच नवरात्रीचा उत्सव पार पडलेला आहे, ज्यात शक्तीची उपासना आणि जागर करून नवचैतन्याने भारित झालेले आपण सर्वजण बंधू भगिनी इथे जमलेलो आहोत ते शिवसंस्कारच्या द्वितीय सन्मान सोहळ्यासाठी. तेव्हा तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राजमाता जिजाऊ मासाहेब, पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या चरणी त्रिवार मानाचा मुजरा देऊन आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करीत आहोत. मी आदरणीय व्यासपीठावरील सर्व आदरणीय मान्यवर यांना विनंती करते की त्यांनी दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमा पूजनासाठी जावं. क्षत्रिय कुलावतंस सिंह मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात होत आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सन्माननीय मान्यवरांनी स्थानापन्न व्हायचंय. एक नम्र विनंती आहे, ॲडव्होकेट श्री सुहास सावंत मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष जर इथे उपस्थित असतील तर त्यांनी व्यासपीठावरती यायचंय. सन्माननीय अतिथी आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींना मी विनंती करते की त्यांनी आपापल्या स्थानी उभं राहायचं आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करणार आहोत, त्यांच्या नावाची गारद देऊन जय जयकार करून. त्यामुळे कृपया सर्वांनी आपापल्या स्थानी उभं राहायचं आहे. आपला उजवा हात छातीजवळ नेऊन उभं राहायचं आहे सगळ्यांनी. प्रौढ प्रताप पुरंदर सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. तर शिवमय वातावरणात आता आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया. सर्वप्रथम व्यासपीठावरील सन्माननीय अतिथींचं स्वागत कार्यक्रमाला आपण सुरुवात करणार आहोत. मी मातृभूमी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ सोनल लेले यांना विनंती करते की त्यांनी आपले प्रमुख अतिथी प्रसिद्ध अभिनेते श्रीयुत कश्मीर महाजनी सर यांचे गुलाब पुष्प देऊन स्वागत करावे. कृपया मॅडम.
शिवसंस्कारचे कार्याध्यक्ष श्री गणेश ठाकूर सर यांना मी विनंती करते की आपले युवराज श्री लखनराजे भोसले यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. धन्यवाद सर. यानंतर मातृभूमी शिवसंस्कारच्या सदस्या सौ उर्मिला राणे यांना विनंती करते की आपले मंदार गावडे सर शिवसंस्कारचे गोवा विभाग प्रमुख यांचं गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर सौ केतकी म्हापसेकर यांना विनंती करते की श्री नितीन नाईक सर शिवसंस्कारचे गोवा विभाग प्रमुख यांचेही गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद. सौ प्रतिभा गवळी यांना विनंती करते की श्री अभिजित राव सर सावंतवाडी विभाग प्रमुख यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. त्यानंतर प्रज्ञा मातोंडकर यांना विनंती करते की शैलेश नाईक शिवसंस्कारचे गोवा विभाग प्रमुख यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर पवित्रा मातोंडकर यांना विनंती करते की श्री कृष्णा करमळकर सावंतवाडी विभाग प्रमुख यांचेही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे. धन्यवाद. यानंतर प्रज्ञा मातोंडकर यांना विनंती करते की श्री उदय पास्ते सर दोडामार्ग विभाग प्रमुख यांचंही गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर उर्मिला राणे यांना विनंती करते की सौ संध्या प्रसादी दोडामार्ग विभाग प्रमुख यांचंही गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद. पेप्सी म्हापसेकर यांना विनंती करते की श्री दयानंद धाऊसकर शिवसंस्कार दोडामार्ग विभाग प्रमुख यांचंही गुलाबपुष्प देऊन स्वागत करावं. धन्यवाद. धन्यवाद. तर सर्व मान्यवरांचं आपण इथे स्वागत केलेलं आहे. आता आपण मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. शिवविचारांचं बीज तळागाळात रुजवण्यासाठी आणि शिवविचारांनी प्रेरित अशी युवा पिढी घडवण्यासाठी शिवसंस्कारच्या मार्फत मातृभूमी शिक्षण संस्थेअंतर्गत शिवसंस्कार या उपक्रमाअंतर्गत संपूर्ण तळागाळात आपल्या युवा मनात अगदी शिशु गटापासून बाल गटापासून ते खुल्या गटापर्यंत वेगवेगळ्या शिवचरित्र स्पर्धा म्हणा, वेशभूषा स्पर्धा म्हणा, अशा विविध स्पर्धा घेऊन शिवसंस्कारचा हा दुसरा भव्य सन्मान सोहळा आहे. पहिला सन्मान सोहळा आपला गोव्यामध्ये पार पडला होता. तर शिवविचारांनी प्रेरित अशी पिढी पुढे निर्माण व्हावी यासाठी शिवसंस्कारने हा वसा हाती घेतलेला आहे. आणि आपण सर्व शिक्षक, पालक, माता भगिनी या सर्वांनी हे शिवधनुष्य पेलण्यासाठी तेवढंच आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्यामुळे सर्वप्रथम मी शिवसंस्कारच्या वतीने तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार मानते. यानंतर शिवसंस्कारचे कार्याध्यक्ष श्री गणेश ठाकूर सर यांना प्रास्ताविकासाठी मी व्यासपीठावरती निमंत्रित करते. कृपया सर. अखंड हिंदुस्थानाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राष्ट्रमाता जिजाऊ साहेब यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून
शिवसंस्कारच्या या भव्य दुसऱ्या सन्मान सोहळ्यात मी आपणा सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. सन्माननीय व्यासपीठ अजून बरंच मोठं आहे आणि कार्यक्रमही मोठा असल्याने आपल्याला दीपक भाई, त्याचप्रमाणे गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोदजी सावंत हे आपल्याला जसजसे जॉईन होतील तसतसं आपण कार्यक्रम पुढे पुढे घेऊन जाणार आहोत. पण समोर बसलेल्या माणसांच्याही वेळेला काही किंमत आहे आणि हेच लक्षात घेऊन आम्ही हा कार्यक्रम अगदी वेळेत सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्व लहान थोरापासून अगदी आजच्या तरुणाईमध्ये ज्यांची ग्रेज आहे ते गश्मीर महाजनी सर आज या कार्यक्रमाला आम्हाला लाभले. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज फेम गश्मीर महाजनी सर, कारण यांच्या भूमिका आपण सर्वांनीच पाहिलेल्या आहेत. देऊळबंद या सिनेमातून गश्मीर महाजनी सर अगदी घराघरात पोचलेले आहेत आणि आता तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याही भूमिका अगदी लीलया पार पाडत जनमानसामध्ये प्रति शिवाजी महाराज अशी त्यांची ख्याती निर्माण होत आहे. हे आजच्या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून लाभले हे खरोखर आमचं भाग्य आहे. कुठेतरी आमची पूर्वपुण्य ही फळाला आली म्हणूनच ही व्यक्ती आज आमच्या व्यासपीठावर आहे. मातृभूमी शिक्षण संस्थेमध्ये काम करत असताना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा झेंडा नाट्य रूपात आम्ही अगदी तळागाळात पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. शिवगणेश प्रोडक्शन नावाची आमची संस्था आहे आणि इथे ओशाळला मृत्यू हे संभाजी महाराजांच्या जीवनावरील नाटक आज 60वा प्रयोग या व्यासपीठावर सादर होणार आहे. तर हे कार्य करत असतानाच मातृभूमी शिक्षण संस्थेमध्ये अशी एक ठिणगी पेटली की नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे अगदी लहान थोरांपासून पोचले पाहिजेत, रुजले पाहिजेत आणि त्यासाठी हे जे काही कार्य करतोय ते पुरेसे नाही आहे आणि म्हणूनच आपण शिवसंस्कारची निर्मिती केली. मातृभूमी शिक्षण संस्था ही सावंतवाडीमध्ये जरी छोटीशी संस्था असली तरी तिचा आज विस्तार या 4 राज्यामध्ये होतोय. गुजरात, गोवा, कर्नाटक आणि महाराष्ट्र या 4 राज्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या दिनविशेषानिमित्त वेगवेगळ्या स्पर्धा घेतो आहोत आणि या स्पर्धांचा आपण निकाल जाहीर करतो आणि दरवर्षी एक भव्य दिव्य सन्मान सोहळा करून आपल्या मुलांना त्या ठिकाणी सन्मानित केलं जातं. असा हा उपक्रम आहे. शिवसंस्कार नेमकं करतोय काय, तर शिवसंस्कार गडकिल्ल्यांचं संवर्धन करणाऱ्या संस्था अनेक आहेत, परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे गोष्टीच्या पलीकडे आपल्याला समजावेत, कुठेतरी आपल्या त्यांच्या पराक्रमाच्या पलीकडे आपल्याला ते समजावेत, उमजावेत. यासाठी आमचे मॅडम म्हणतात की लहान जो घडा असतो तो घडा ज्यावेळी भरणा अर्धवट असतो त्याचवेळी त्या घड्यामध्ये घातलं पाहिजे आणि ते काम शिवसंस्कार करतंय. अगदी लहान शिशु गटापासून लहान लहान मुलांमध्ये शिवप्रेम निर्माण करण्याचं काम शिवसंस्कार करतोय. कारण या आपल्या संस्थेचं ब्रीदवाक्य जसं आहे की शिवसंस्कृतीचं जतन आणि शिवविचारांचं मंथन. मंथन हा शब्दप्रयोग आपण मुद्दाम केलेला आहे की ज्यावेळी सागर मंथन झालं त्यावेळी अनेक रत्न बाहेर पडलीत. तद्वत जेव्हा शिवाजी महाराजांच्या विचारांचं मंथन या ठिकाणी होणार आहे आणि प्रत्येक मनामनामध्ये शिवप्रेम जागरूक होणार आहे तेव्हा आपल्याला निश्चितच भावी पिढीमध्ये अनेक शिवरत्न निर्माण होतील आणि त्यासाठीच हा आमचा खटाटोप आहे. कारण नाट्यरूपामध्ये शिव इतिहास मांडत असताना आपण लहान लहान मुलं आहोत. लहान मुलांना महाराजांचं नियोजन काय होतं, महाराजांचं कर्तृत्व काय होतं, महाराजांचं दातृत्व काय होतं, या गोष्टी सगळ्या मुलांना अगदी लहानपणापासून समजाव्यात, त्यांच्या अंगी ते बाणाव्यात, यासाठी आपण हा सगळा खटाटोप करतो आहोत. कारण पुढे जाऊन ज्यावेळी 10वी 12वी नंतर त्यांना वाटलं पाहिजे की आपल्याला महाराज अजून शिकले पाहिजेत, आपल्याला अजून महाराज जाणून घ्यायचे आहेत, त्यांच्यासाठी आपण अभ्यास केला पाहिजे. ही जर त्यांना 10वी 12वी नंतर जर त्यांच्यामध्ये आवड निर्माण झाली पाहिजे तर त्याची सुरुवात कुठेतरी शिशु गटापासून झाली पाहिजे. केवळ छत्रपती शिवाजी महाराज की जय एवढ्यावर न थांबता हे शिवविचार, आपले शिवामृत, छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान असेल धर्माप्रती, जिजाऊ
बाळासाहेबांचा त्याग असेल, ह्या गोष्टी कुठेतरी लहान लहान वयामध्ये या मुलांमध्ये रुजाव्यात बनाव्यात यासाठी शिवसंस्कार सदैव कटिबद्ध आहे आणि त्याच्यातलाच हा एक उपक्रम आहे. आपण स्पर्धा हा केवळ एक माध्यम ठेवलेला आहे, पण यापुढेही शिवसंस्कारचा बराच मोठा व्याप आहे. बऱ्याच गोष्टी बांधीत आणलेले दूरचे मनसुबे आहेत की एक समाजाला सशक्त शिवविचारांची पिढी आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. हे शिवविचार का आणि कशासाठी ह्याचं उत्तर आपल्याला प्रत्येकाला माहीत आहे. अलीकडे आपली पिढी आहे ती अगदी संयम नावाची गोष्टच आपल्याला कुठे दिसत नाही आहे. संयम हरवलेलाच आहे. जिद्द ती त्याच्यापेक्षा हरवलेली आहे, कारण गुगलमध्ये फास्ट मिळतं. हे सगळं कुठेतरी थांबायला पाहिजे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचा संयम, छत्रपती शिवाजी महाराजांचं नेतृत्व, छत्रपती शिवाजी महाराजांचं दातृत्व, ह्या सगळ्या गुणांचं कुठेतरी एक विश्लेषण त्यांच्या मनामध्ये झालं पाहिजे आणि एक सशक्त शिवविचारांची एक भावी पिढी या समाजाला देण्यासाठी शिवविचार कटिबद्ध आहे. आणि त्याच्यातच हा आपला दुसरा सन्मान सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. बराच प्रतिसाद आम्हाला लाभतो आहे आणि या कार्यक्रमाच्या अंतर्गतून आपण शिवविचार समाजामध्ये प्रेरणा देण्याचं काम करतोय आणि याला योग्य प्रकारे आपल्याला प्रतिसादही लाभतोय. त्याचप्रमाणे आपल्याला राजाश्रयही योग्य पद्धतीने लाभत आहे. माननीय दीपकभाई केसरकर असतील, आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री, सदैव या संस्थेच्या पाठीशी आहेत. अगदी केव्हाही कधीही या संस्थेचा जो जो कार्यक्रम आहे तो कार्यक्रम अगदी अप्रत्यक्ष प्रत्यक्ष त्यांनी डोक्यावर घेतलेला आहे आणि आम्हाला भरभक्कम असा सपोर्ट त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर सावंतवाडीमध्ये नवनिर्माण उदयाला येणारं एक नेतृत्व, जे तरुणांचं आशास्थान, तरुणांचं प्रेरणास्थान जे आपण म्हणतो, ते विशालजी परब असतील, तर त्यांचाही या कार्यक्रमामध्ये फार मोलाचा वाटा आहे. जेव्हा कधी आम्ही हा कार्यक्रम त्यांच्यासमोर घेऊन गेलो तेव्हा अलबत्त करा, हा कार्यक्रम चांगला आहे, आपण जिथे काही कमी पडेल तिथे विशाल परब आहे, कारण त्यांचं नावाप्रमाणेच त्यांचं नाव विशाल आहे आणि त्या विशाला या नावाप्रमाणेच त्यांचं दातृत्वही विशाल आहे आणि त्यांचं कर्तृत्वही विशाल आहे. आपण आता नुकतंच पाहिले की आरोग्य सेवा ही किती महत्त्वाची सेवा आहे आणि या ठिकाणी आपल्याला त्यांनी ॲम्ब्युलन्स आपल्या या जिल्ह्यासाठी दिलेले आहेत. तर असं कार्य करणारा एक उगवता नेता या शिवसंस्कारच्या मागे आहे. या सर्वांचे असेच आभार आणि या सर्वांचेच हे भरभक्कम असे 2 शब्द पाठीशी घेऊन आम्ही हा वाटचाल पुढे करणार आहोत. एवढे मी एक प्रास्ताविक पर माझे 2 शब्द संपवतो आणि यापुढील कार्यक्रमाची धुरा शालन ठाकूर यांच्याकडे सुपूर्द करतोय. धन्यवाद. धन्यवाद सर. यानंतर मातृभूमी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ सोनल लेले यांना मी मनोगतासाठी निमंत्रित करते. कृपया मॅडम. उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. आजच्या कार्यक्रमासाठी आवर्जून आपल्याला आपला बहुमोल वेळ देऊन उपस्थित असलेले आपले सन्माननीय अतिथी माननीय गश्मीर महाजनी सर, आपल्या सावंतवाडीचे लाडके युवराज माननीय लखमराजे भोसले सर आणि आपल्या शिवसंस्कारचे सगळे विभाग प्रमुख, ज्यांनी शिवसंस्कारची धुरा पुढे नेण्यासाठी जे सगळेजण आपल्याला मदत करतात, ते सगळे त्यांचे मी इथे मनापासून स्वागत करते. आणि शिवसंस्कार घेऊन ज्यांच्याकडे आपण जातोय आणि ज्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला लाभतोय, ते इथे उपस्थित असलेले सगळे छोटी मुलं आणि त्यांचे शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक आणि त्यांचे विशेषतः पालक, या सर्वांचं मी मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत करते. मातृभूमी शिक्षण संस्था 8 वर्षांपूर्वी सावंतवाडीसारख्या छोट्याशा शहरामध्ये उदयाला आली. संस्था ज्यावेळी स्थापन झाली त्यावेळी फक्त एक शिशुविहार सुरू करायचा अशा एका विचाराने आम्ही प्रेरित झालेलो होतो आणि त्या विचाराला पुढे घेऊन आम्ही अशी एक बालवाडी इथे स्थापन केली की जिची पूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एक आगळी वेगळी बालवाडी म्हणून ख्याती आहे. कारण मुलांचा, विशेषतः शिशूंचा सर्वांगीण विकास होण्याच्या दृष्टीने जे जे उपक्रम महत्त्वाचे आहेत ते सगळे उपक्रम आपण या बालवाडीतून, आपण ते सगळे उपक्रम या मुलांना बालवाडीच्या माध्यमातून देतोय.
जेव्हा शिशुविहारला छान यश मिळालं आणि पुढे पुढे जायला लागलं, तेव्हा आपण शिवगणेश प्रोडक्शन्स ही संस्था होतीच आपली, ज्याचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री गणेश ठाकूर सर होते. आणि जेव्हा मातृभूमी शिक्षण संस्थेबरोबर शिवगणेश प्रोडक्शन ही संस्था आली, तेव्हा त्याच्यामार्फत आपण प्रामुख्याने इतिहास हा विषय घेऊन आपण, कारण सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की नाटक हे अतिशय प्रभावी माध्यम आहे आणि या माध्यमाद्वारे आपण आपला इतिहास, आपली ऐतिहासिक व्यक्तिविशेष आपण मुलांच्या मनामध्ये सहज आणि लवकरात लवकर पोहोचवू शकतो. या एका विचाराने आपण रायगडाला जेव्हा जाग येते, इथे ओशाळला मृत्यू आणि एक सामाजिक नाटक ती फुलराणी हे आपण केलं. आणि नुकतंच मला सांगायला खूप आनंद वाटेल की आपल्या शिवसंस्कारचे कार्याध्यक्ष माननीय श्री गणेश ठाकूर यांनी लिहिलेलं, स्वतः दिग्दर्शित केलेलं आणि त्यांनी स्वतः अभिनय केलेलं, महाराजांचा अभिनय केलेलं नरसिंह शिवराय हे नवकोरं नाटक आपण घेऊन आलेलो आहोत, ज्याचा शुभारंभ याच नाटपई हॉलमध्ये आपण केला होता. माननीय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या हस्ते हा शुभारंभाचा प्रयोग पार पडला होता. त्यानंतर नाट्यसंस्थेनंतर आपण स्वरसाधना संगीत विद्यालय नावाचं एक संगीत विद्यालय संस्थेमार्फत आपण स्थापन केलेलं आहे, ज्याच्या अंतर्गत आपण शास्त्रीय गायन या स्वरसाधना विद्यालयामध्ये शिकवतो आणि फक्त शास्त्रीय गायनाचे आपण इथे धडे देतो. त्याचबरोबर हार्मोनियम आणि तबला याचेही आपण तिथे धडे देतो. त्यामुळे हाही संस्थेचा एक वेगळा उपक्रम आहे. जसं सरांनी सांगितलं की शिवविचार, कारण हाच विचार सरांनी मांडला होता, कारण शिवविचाराचे प्रणेतेच गणेश ठाकूर सर आहेत. कारण त्यांच्यासाठी आपण यासाठी आपण सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. कारण सावंतवाडीमध्ये शिवजयंतीला मोठी रॅली व्हायची, हे सगळ्यांनाच आपल्याला माहिती आहे, ज्याच्यामध्ये अगदी छोट्या मुलांपासून सगळेजण आपण सहभागी व्हायचो, फेटे बांधायचो, मोठी रॅली निघायची. आमच्या मनामध्ये हा प्रश्न आला की मुलांना सांगितलं की मुलं वेशभूषा करतात, फेटे बांधतात आणि शिवाजी महाराज की जय म्हणतात, पण शिवाजी महाराज की जय हे आपण वर्षातून फक्त एकदाच म्हणतो, मग उरलेल्या वर्षभराचं काय? हा विषय फक्त एका दिवसापुरता शिवजयंतीपुरता मर्यादित आहे का? तर नाही. मग आपण काय करायला पाहिजे? आणि या विचारांचं ज्यावेळी आपण मंथन केलं, त्यावेळी एक विचार असा पुढे आला की जसं बालवाडीमध्ये आपण मुलांना एक सर्वांगीण विकासासाठी काही विचार रुजवण्यासाठी त्यांच्यामध्ये आपण जे उपक्रम करतो, तसाच आपण काही ऐतिहासिक उपक्रम घेऊ शकतो का इथे? तर मग शिवविचारांची, शिवसंस्काराची आपण स्थापना केली आणि ज्यामध्ये आपण महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, गुजरात या राज्यांमध्ये आपण शिवसंस्कार घेऊन गेलो आणि उदंड प्रतिसाद आपल्याला तिथून मिळालेला आहे. त्याचबरोबर मला सांगायला आवडेल की फक्त या 4 राज्यांपुरती शिवसंस्कारची व्याप्ती मर्यादित न राहता भारताबाहेर दुबई, स्कॉटलंड आणि सिडनी, ऑस्ट्रेलिया इथे सुद्धा शिवसंस्कारला आपल्याला आनंदाने आणि खूप कौतुकाने आपल्याला तिथील सगळेजण जॉईन होत आहेत, आपल्या सदस्य म्हणून सहभागी झालेले आहेत. म्हणजे आपण इथे महाराष्ट्र आणि 4 राज्यांबाहेर आपण परदेशात सुद्धा शिवसंस्कार रुजवण्याचं कार्य सुरू केलेलं आहे. तर याचा आम्हाला निश्चितच आनंद आहे. तर अशी आपण मातृभूमी शिक्षण संस्थेचा आलेख हा असा वाढत चाललेला आहे आणि त्याचा आम्हाला आनंद आहे. तर आपले सन्माननीय अतिथी दीपकभाई केसरकर जे शिवसंस्कारच्या मागे अगदी ठाम उभे आहेत, त्याचबरोबर गोव्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय प्रमोदजी सावंत, ते सुद्धा शिवसंस्कारच्या पहिला सोहळा त्यांच्या शुभ हस्ते आपण गोव्यामध्ये रवींद्र भवनमध्ये साजरा केला होता. ते सुद्धा त्यांचाही पाठबळ आपल्याला खंबीर लाभलेला आहे. त्याचबरोबर माननीय विशालजी परब ज्यांच्याकडे खंबीर नेतृत्व म्हणून पाहिलं जातं, त्यांचंही पाठबळ आपल्याला लाभत आहे. माननीय अच्युतजी भोसले, तर जे आपले यशवंतराव चव्हाण पॉलिटेक्निकचे सर्वेसर्वा चेअरमन आणि संस्थापक आहे, तर त्यांचंही आपल्याला दरवर्षी शिवसंस्कारसाठी पाठबळ लाभत असतं आणि यावर्षीही ते लाभलेलं आहे. ही सगळी व्यक्तिमत्व मला वाटतं उद्यापासून आचारसंहिता लागू होते, त्यामुळे सगळ्यांचे व्यस्त नियोजन असल्यामुळे जसं जसं ते येतील तसं सरांनी सांगितल्याप्रमाणे सगळेजण आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. तोवर आपण आपला सन्मान सोहळा साजरा करणार आहोत.
गश्मीर सरांबद्दल मला थोडंसं सांगायला आवडेल, कारण जेव्हा देऊळबंद सिनेमामध्ये आम्ही गश्मीर सरांना पाहिलं तेव्हा रवींद्र महाजनी सरांचा मुलगा ही ओळख आधी मनात होती, पण जेव्हा गश्मीर सरांना पाहिलं आम्ही चित्रपटामध्ये तेव्हा ती ओळख नुसती रवींद्र महाजनी सरांचा मुलगा अशी न राहता ती आमच्या मनात गश्मीर सर अशीच ओळख निर्माण झाली. आणि मला असं वाटतं की गश्मीर सर संपूर्ण युवा पिढीच्या गळ्यातले ताईत बनले आणि सगळेजण म्हणत होते की देऊळबंदचे हिरो गश्मीर महाजनी सर. आता सुद्धा जेव्हा आपण जाहीर केलं की गश्मीर सर येत आहेत तेव्हा सगळ्या सावंत बावाडीभर उत्साहाचं वातावरण होतं की आम्हाला सरांना भेटायचंय, आम्हाला फोटो काढायला मिळतील का. तर त्या सगळ्यांचं इथे आपण ते सगळेजण ते सगळं करूच शकतात. मला सांगायला आवडेल की इथे जी मुलं आहेत, छोटी छोटी मुलं, की जीवन कसं जगावं आणि आपण पुढे कसं जावं हे जर तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला जर अशी काही प्रेरणा कोणाकडून घ्यायची असेल तर मी एवढं ठामपणे सांगू शकते की गश्मीर सरांकडून तुम्ही ती प्रेरणा नक्कीच मिळवू शकता. गश्मीर सर त्या बाबतीत स्वतःच बोलतील, कारण त्यांनी त्यांच्या हिमतीवरती त्यांनी त्यांचं नाव हे मिळवलेलं आहे आणि यापुढेही आणखीन उत्तुंग शिखर ते गाठणार आहेत. त्यासाठी तर मी त्यांना शुभेच्छा देते. यानंतर सावंतवाडीचे आपले सन्माननीय युवराज लखमराजे भोसले. सावंतवाडीमध्ये शिवगणेश प्रोडक्शन्सच्या इथे ओशाळला मृत्यू या नाटकाचा आजचा होणारा हा तब्बल 8वा प्रयोग आहे एकट्या सावंतवाडीमध्ये. आणि जेव्हा एका शिवजयंतीला राजवाड्यामध्ये आपण हा प्रयोग लावलेला होता तेव्हा माननीय युवराज तिथे उपस्थित होते आणि अर्धा प्रयोग झाल्यानंतरच त्यांनी निरोप पाठवला की हाच प्रयोग आम्हाला इथे उद्याच परत पाहिजे. मला असं वाटतं की संपूर्ण नाट्यसृष्टीमध्ये असा इतिहास कोणी घडवला नसेल की संपूर्ण नाट्यप्रयोगालाच वन्स मोर मिळतो, तर तो इतिहास आपल्या या नाट्याने घडवलेला आहे आणि त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर आपल्याला माननीय युवराज असतील, राणीसाहेब असतील, युवराजनी साहेब असतील, राजेसाहेब असतील, त्यांचं सुद्धा वेळोवेळी आपल्याला खंबीर पाठबळ लाभलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून इथे आभार मानते आणि मी इथेच थांबते. आपण पुढच्या कार्यक्रमाकडे वळणार आहोत. त्याआधी आई श्री तुळजाभवानीच्या चरणी मी माझे वंदन करते. त्याचबरोबर राष्ट्रमाता जिजाऊ आणि आपले सगळ्यांचं महाराष्ट्राचं, अखिल महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांना मनापासून मी मानाचा मुजरा करते. आपण सगळ्यांनी मला वाटतं एकदा घोषणा देऊया जोरदार. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय भवानी. धन्यवाद. धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्याला उत्सुकता लागलेली आहे ज्या भाषणाची, ते भाषण आता नाही होणार आहे. पहिलं आपण एक विशेष पुरस्कार घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आपलं जे उत्सुकतेचं भाषण आहे गश्मीर सरांचं ते ठेवणार आहोत. तर शिवसंस्कारच्या वतीने यंदा 3 विशेष पुरस्कार आपण देणार आहोत. 3 विशेष पुरस्कारांचं आयोजन आपण केलेलं आहे. तर पहिला पुरस्कार आहे छत्रपती शिवाजी महाराज ज्येष्ठ इतिहास अभ्यासक पुरस्कार. नंतर आहे छत्रपती शिवाजी महाराज इतिहास संशोधक पुरस्कार आणि तिसरा आहे छत्रपती संभाजी महाराज युवा इतिहास अभ्यासक पुरस्कार. तर आपण या 3 विशेष पुरस्कारांचं वितरण करणार आहोत. सर्वात प्रथम मी व्यासपीठावरील सन्माननीय मान्यवरांना विनंती करते की पहिला पुरस्कार छत्रपती शिवाजी महाराज ज्येष्ठ इतिहास अभ्यासक पुरस्कार आणि तो आपण देतोय श्री प्रकाश देशपांडे सर, चिपळूणवरून आलेत, जे इतिहास संग्राहक आहेत, प्रसिद्ध शिवव्याख्याते आहेत. तर त्यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचे. मी शिवसंस्कारच्या सदस्यांना विनंती करते की सिंहासन आणावं त्यांनी व्यासपीठावरती. या
टाळ्यांच्या गजरात आपण सरांचा सन्मान इथे होत आहे. हॅलो सर, हे सन्मान आसद आहे आणि आपल्या कार्यासाठी आपण हे आम्ही आपल्यासाठी आमची विनंती आहे सर, आपण या ठिकाणी आसनस्थ व्हावं. हे शिवसंस्कार आहेत. लहान लहान आपल्या सर्व मुलांनी पहा, हे शिवसंस्कार आहेत. सरांचं कार्य जितकं उत्तुंग आहे त्या कार्याचा आलेख वाचणं सुद्धा अवघड आहे, आयुष्य अपुरं पडेल एवढं इतिहासासाठी यांचं कार्य आहे. आणि यासाठीच छत्रपती शिवाजी महाराज ज्येष्ठ इतिहास अभ्यासक हा पुरस्कार शिवसंस्कारच्या वतीने सरांना बहाल करण्यात येत आहे. श्री आदिशक्ती तुळजा भवानी अखंडित लक्ष्मी कलाकृत विविध गुणालंकरण राजमान्य राजश्री श्री प्रकाशराव देशपांडे यासी दंडवत. शिवसंस्कार तर्फेने आपणास छत्रपती शिवाजी महाराज ज्येष्ठ इतिहास अभ्यासक हा पुरस्कार देताना आम्हास बहुत आनंद होत आहे. माननीय श्री प्रकाशजी, चिपळूण नामक साहित्य समृद्ध शहरात आपले वास्तव्य म्हणजे काव्य, लेखन, इतिहास, संशोधन, ग्रंथालय चळवळ अशा विविधांगी गुणाचा संगमच. या कारणे अनेक मान्यवर कवी साहित्यिकांच्या मान्याची पायधोळ आपल्या सदनी लागली. लोकमान्य टिळक स्मारक वाचन मंदिर म्हणजे आपला जीव की प्राण. प्रसंगी आपला प्रपंच बाजूला ठेवून आपण वाचनालयाचा प्रपंच फुलवीत नेला. संपूर्ण कोकण भूमीतील उल्लेखनीय वस्तू संग्रहालयाची संकल्पना आपण सत्यात उतरली. शिवरायांच्या दळवटणे येथे असलेल्या सैन्य तळाची प्रतिकृती म्हणजे आपल्या कर्तृत्व शिरपेचातील मानाचा तुरा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्गी मराठा साम्राज्याचे वैभव दर्शवणारे संग्रहालय उभारणीस आपले अनुभवी सल्लागार म्हणून नियुक्ती झाली. आदरणीय प्रकाशजी, आपल्या व्यासंगी अनुभवाचा व कर्तृत्वाचा आलेख सह्याद्रीच्या उंच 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 उंची गाठो हीच भवानी चरणी प्रार्थना. बहुत काय लिहिणे मर्यादेयम विराजते. धन्यवाद. धन्यवाद. मी सरांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरतीच विराजमान व्हायचे. सर, यानंतर दुसरा पुरस्कार आहे छत्रपती शिवाजी महाराज इतिहास संशोधक पुरस्कार. आणि हा पुरस्कार आपण देतोय श्री सचिन मदगे, गोव्यातून आलेले आहेत, प्रसिद्ध मूर्तिकार आहेत, इतिहास संशोधक आहेत, एक व्यासंगी अभ्यासक आहेत आणि प्रसिद्ध शिवव्याख्याते आहेत. श्री आदिशक्ती तुळजा भवानी अखंडित लक्ष्मी कलाकृत विविध गुणालंकरण
राजमान्य राजश्री सचिन मदगे यासी दंडवत. शिवसंस्कार तर्फेने आपणास छत्रपती शिवाजी महाराज इतिहास संशोधक हा पुरस्कार प्रदान करताना आम्हास बहुत आनंद होत आहे. ऐतिहासिक पुण्यभूमी पुणे प्रांती आपला जन्म झाला. ऐसे असता गोमंतक ही आपली कार्यभूमी जाहली. गोमंतकीय निसर्ग सौंदर्यासम आपली मूर्तिकला छत्रपतींच्या प्रतिकृतीने गोमंतकात ठाई ठाई दिमाखात उभी आहे. गोमंतकातील अप्रकाशित गडकोटांचे संशोधनात्मक कार्य करून गडकोटांचा इतिहास आपण संकलित केला. या उपरी विशेष म्हणून साळ नदी काठी बांधलेल्या बेतूल गडाचा शोध लावून शासन दरबारी नोंद करण्याचे संशोधनात्मक कार्य आपण केले. शिवरायांनी ज्या सप्तकोटेश्वराचा जीर्णोद्धार केला त्या सप्तकोटेश्वराचा पुनरुज्जीर्णोद्धार कार्यात आपली शिवसेवा रुजू केली. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज यांच्या गोमंतकातील कार्याचा राजकीय व सामाजिक परिणाम याचा विशेष अभ्यास आपण केला. मराठा इतिहासावरील 250हून अधिक लेख आपल्या लेखणीतून प्रसिद्ध पावले. शिवगोमंतक गाथा व फोंड्यातील छत्रपती संभाजी महाराजांनी बांधलेल्या मर्दनगड इतिहास हे लेखन म्हणजे आपल्या कर्तृत्वाचा मानबिंदूच. आपल्या शिवकार्याचा चौघडा दशदिशात घुमू दे अशी आई भवानी जवळ नम्र प्रार्थना. बहुत काय लिहिणे मर्यादेयम विराजते. धन्यवाद. धन्यवाद सर. मी मदगे सरांना विनंती करते की त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती विराजमान व्हायचे. यानंतरचा तिसरा पुरस्कार आहे छत्रपती संभाजी महाराज युवा इतिहास अभ्यासक पुरस्कार आणि हा पुरस्कार आपण देत आहोत श्रीयुत सौरभ करडे सर, युवा शिवव्याख्याते, ऐतिहासिक विषयांचे लेखक. यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती यायचे. श्रीयुत सौरभ करडे सर. श्री आदि साहित्य तोगा भवानी अखंडित लक्ष्मी कलाकृत विविध गुणालंकरण राजमान्य राजश्री श्री सौरभराव करडे यांची दंडवत. शिवसंस्कार तर्फेने आपणास छत्रपती संभाजी महाराज युवा इतिहास अभ्यासक पुरस्कार देताना आम्हास बहुत संतोष होत आहे. किल्ले रायगडाच्या पवित्र मातीत आपला जन्म होणे हीच थोर भाग्य. राष्ट्रमाता जिजाऊनी बालशिवरायांना घडविलेल्या पुण्यभूमीत सांप्रत पुणे शहरी आपण वाढलात हे पूर्वजन्मीचे सकृत. त्या कारणे आपण धाकुट्या वयात हजारो मावळ्यांसमक्ष गेल्या एक तपाहून अनेक प्रांतात शिवसंस्काराचा जागर करीत आहात. ही गोष्ट सामान्य नव्हे. जैसे वाणीचे तैसेच लेखणीचे सामर्थ्य. ज्या बळे आपण शिवशंभू चरित्र भारतभर संस्कृती स्वातंत्र्य संग्राम संत साहित्य शिवकल्याण राजा ऐसे चौफेर लेखन आपण सातत्याने करीत आहात. विद्या वाणी लेखणी सहित पकवाज वादन ही कला देखील आपण जोपासीत आहात. आपल्या कार्यकर्तृत्वाचा झेंडा उंचावत आपण सिंदखेड वाड्यात आई साहेब जिजाऊंचे चरित्र पटकथा रूपाने साकारले. ऐतिहासिक चित्रपट पटकथा व संवाद लेखन व इतिहास सल्लागार ही धोरा देखील आपण समर्थपणे वाहिली. आदरणीय सौरभजी, आपले शिवकार्य व आपली कीर्ती भारतवर्षभर दुमदुमत राहो हीच भवानी चरणी प्रार्थना. बहुत काय लिहिणे
मर्यादेयम विराजते. धन्यवाद. अशा पद्धतीने आपले हे विशेष सन्मान पार पडलेले आहेत. यानंतर पुढील कार्यक्रमासाठी मी शालनला विनंती करतोय. धन्यवाद सर. यानंतर आपण विशेष 3 शैक्षणिक पुरस्कार देणार आहोत. आपण ज्या ज्या स्पर्धा शिवसंस्कारच्या मार्फत विविध शाळांमध्ये राबवतो त्यासाठी आपल्याला जे शिक्षक बंधू आहेत, शिक्षक बंधू भगिनी ज्या आहेत त्यांचा मोलाचा वाटा असतो आणि मोलाचं सहकार्य असतं. तर अशा विशेष 3 सत्कारांना आपण आता सुरुवात करणार आहोत. प्रथम पुरस्कार आहे श्रीयुत प्रतापराव देसाई, मुख्याध्यापक, जनता विद्यालय तळवडे. व्यासपीठावर यायचं आहे सर. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांचा सन्मान करावा. जोरदार टाळ्यांचा कडकडाट होऊ दे. अगदी मोलाचं सहकार्य करतात या सर्व परीक्षा राबवण्यामध्ये असू दे, मुलांचा सहभाग वाढवण्यासाठी असू दे. दुसरा पुरस्कार जातोय सौ श्रुती जोशी, प्राध्यापिका, मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल, सावंतवाडी यांना. सौ श्रुती जोशी मॅडम, आपण व्यासपीठावर यायचंय. यानंतरचा पुरस्कार आहे श्रीयुत उमाजी राणे सर, जे आरोग्य विभागामध्ये गेली 28 वर्ष आरोग्य पर्यवेक्षक म्हणून सेवा कार्यरत आहेत. तसेच SSY मध्ये टीचर म्हणून 16 वर्ष कार्यरत आहेत. तर जिल्हास्तरीय शिवचरित्र स्पर्धेसाठी दरवर्षी निस्वार्थपणे आपले योगदान देतात असे श्रीयुत उमाजी राणे सर यांचा सन्मान करण्याची मी विनंती करते. धन्यवाद. सन्माननीय मान्यवरांनी आपल्या व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. यानंतर आपल्या सावंतवाडी संस्थानाचे युवराज, तरुणांचं लाडकं नेतृत्व असे युवराज लखमजीराजे भोसले यांना मी शुभेच्छावर मनोगतासाठी इथे निमंत्रित करते. कृपया सर. सगळ्यात प्रथम मी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदनाने मुजरा करून सुरू करतो. आज इथं शिवसंस्कारचं भव्य संमेलन साठी आज इथं सगळेजण उपस्थित आहे, व्यासपीठावर उपस्थित, आणि इथं सगळे समोर पण सगळे मुलं, पालक आणि भाऊ बहिणी. महत्त्वाचं म्हणजे नावामध्येच संस्कार आहे आणि पहिल्यापासून म्हणजे संस्कार तो महत्त्वाचा आहे आणि शिवाजी महाराजांचं तो संस्कार आपल्यामध्ये सगळ्यामध्ये राहणं तो म्हणजे गरजेचं असतो. तर महत्त्वाचं म्हणजे की
आपलं सगळ्यांना थोडं तरी इतिहास काय थोडं तरी माहिती असायला पाहिजे, ते त्यांचे संस्कार त्यांचे घ्यायला. तर महत्त्वाचं आहे की म्हणजे आपण बघतो, आपण म्हणजे मॅडम पण म्हटले की आपण घोषणा करतो आणि लोक भरपूर सांगतात, पण काय खरं माहीत आहे का नाही माहीत, मुलांना व्याख्यान करतात, मुलं बोलतात पण त्याच्याबद्दल, पण खरं काय माहिती असते मुलांना ते महत्त्वाचं आहे. आणि मी ते मुलांच्या बद्दलच बोलत नाही, पण भरपूर लोक पण त्यांचं इतिहासाचं ज्ञान नाही आहे आणि ते केव्हा चुकतो कशाला, दरवेळी नुसतं कार्यक्रमसाठी जातात आणि शिवाजी महाराज की जय घोषणा करतात, ते चुकीचं आहे. आणि मला वाटतं की ते नुसतं आपले मोठे जण पण होत नाही, राजकीय लेवलला पण होतो. आणि मला एक भरपूर दुःखाचा विषय होतो की राजकारणामध्ये भरपूरदा शिवाजी महाराजांचा उपयोगच करून जातो, पण त्याचं खरं अर्थ त्यांना माहीत नाही. त्यांना माहीत असलं असतं तर ते नाव नाही घेतलं असतं, त्यांचं कार्य केलं असतं आणि ते संस्कृती जपून ठेवली असती. तो महत्त्वाचं आहे, नुसतं बोलून तो उपयोग नाही आहे. तसंच त्यांची पुरी टीम आहे जी संस्कारची, ते वर्षभर असं कार्यक्रम घेतात, तो खरं संस्कृती आहे त्यांची, तो खरंच जपवण्याचं आहे. नुसतं म्हणजे एकदा शिवजयंतीलाच असेल काय, नुसतं कार्यक्रमला येऊन नुसतं हजर राहणं त्याच्यानी संस्कृती आणि आपण शिवाजी महाराजांचे विषय मांडू शकत नाही. ते रोज आपल्या जीवनामध्ये पण असतो आणि जीवनामध्ये लोकांना त्याच्याबद्दल बोलायला पाहिजे. तर तसंच मी म्हणतो की आपण आज इथं जास्त करून मुलं आहे आणि मला माहिती आहे ते त्यांच्या प्राईज डिस्ट्रीब्युशनसाठी आलेले आहे, पण ते तुम्ही आठवण ठेवा की नुसतं कार्यक्रमच्या निमित्ताने नुसतं शिवाजी महाराजांचं आठवण नाही आलं पाहिजे, आठवण ते रोज यायला पाहिजे. आम्ही पण म्हणजे सावंतवाडी संस्थान एक वेगळी राजधानी होती, पण आम्ही बघतो शिवाजी महाराज म्हणजे ते देव आहे. त्यांनी काय काम केलं आणि कार्य केलेलं आहे ते म्हणजे बाकीचे सगळे महाराजांनी नाही केलेलं आहे आणि त्यांनी करून दाखवलेलं आहे. म्हणून आम्ही त्या दृष्टीने आपण त्यांना एक लेवलवर ठेवतो. आणि आज पण थोडे लोक आले आणि तो खुर्ची होता, मला माहित आहे की असं होतं की शिवाजी महाराजांचा पुतळा बाजूला आहे आणि अशी खुर्ची आहे, तर 10 टाइम विचार करतो आपण की बसायचं का नाही. बरोबर आहे का, म्हणजे त्यांचं पण तेच विषय होतं, पण ते खरं आहे, तीच खरंच संस्कृती आहे लोकांची आणि ते सगळे त्याच्यात संबंधित आहे. शिवाजी महाराजांचे इतिहास लिहितात, त्यांचे व्याख्यान लिहितात, काय त्यांच्याबद्दल अभ्यास केलेला आहे, तर त्यांना मान आहे त्यांच्याबद्दल. म्हणून आपण मुलं इथं सगळेजण, तर मी म्हणतो की त्यांना मान सन्मान ठेवा, त्याच्यावरून शिका. त्यांनी काय केलेलं आहे मला वाटतं आपण त्याचं 5% पण केलं तर आम्ही म्हणतो की ते खरं म्हणजे चांगलंच आहे. तर मी तसंच म्हणेल की आपण त्या पद्धतीनेच म्हणजे मी शिवसंस्कारला त्यांच्या टीमला मी शुभेच्छा देतो की असेच कार्यक्रम करत राहावा आणि शिवाजी महाराजांचं माहिती देत राहावा. ते आपलं दुसरंच वर्ष म्हणजे ते कार्यक्रम करू नये, पण मला 100% माहीत आहे की आपण असं कार्य करत राहणारच. आणि मी बघतोय की दरवेळी तुमची टीम वाढतच चालली आहे, तर तसंच तुमची टीम पण वाढत जाऊन दे. आणि ह्या 4 राज्यामध्ये नुसतं 4 राज्य नाही, तुम्ही पुरा देशमध्ये कव्हर करायला पाहिजे. ती मी असं प्रार्थना करेल आपल्या पाटेकरना आणि उपळकरला प्रार्थना करेल की असंच तुम्ही पुरा देशामध्ये जावा आणि त्याच्या प्रचार आणि प्रसार करा महाराजांचं. तसंच मी म्हणतो आणि मी तुम्हाला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवाजी. धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करते आदरणीय श्री प्रकाश देशपांडे सरांना की त्यांनी शुभेच्छाभर मनोगत व्यक्त करावं.
वंदनीय शिवराय आणि व्यासपीठावरील मान्यवर, या सावंतवाडीचा एक जाता जाता बारीकसा इतिहास सांगतो आणि पुढे जातो. शिवाजी महाराजांच्या जीवनात सावंतवाडीकरांचं फार महत्त्व आहे. ज्या भवानी तलवारीनं शिवाजी महाराजांनी भीमपराक्रम केले, ती भवानी तलवार सावंतवाडीकरांकडून शिवाजी महाराजांनी विकत घेतली. आता ती तलवार भारतीय नाही आहे, ती पोर्तुगीज आहे. त्यामुळे ती तलवार भारतीय पद्धतीची नाही आहे. शिवाजी महाराजांच्या बाबतीत शिवाजी महाराजांचं चरित्र, शिवाजी महाराजांच्या लढाया भरपूर सांगितल्या जातात. सांगायला हव्यातच. मुलांच्या मनात शौर्य निर्माण होण्यासाठी या लढाया सांगायच्या आहेत. पण मी पालकांना सांगेन की शिवाजी महाराज नुसते लढाईत आहेत का? शिवाजी महाराजांचा एक एक पैलू जरी आपण आयुष्यात अभ्यासाला घ्यायचा ठरवला, आयुष्य पुरणार नाही आहे मित्रांनो. शिवाजी महाराजांची राजनीती कशी होती, शिवाजी महाराजांची युद्धनीती कशी होती, शिवाजी महाराजांचं परकीयांची वागणूक कशी होती, याचा विचार केला तर हा राजा किती पुढे होता, काळाच्या पुढे होता हे आपल्या लक्षात येतं. एकच गोष्ट सांगतो मी. शिवाजी महाराजांकडे हेनरी ऑक्झिंडर आला. महाराजांचा राज्याभिषेक झाला. राज्याभिषेक झाल्यानंतर त्यांनी महाराजांना विविध मागण्या केल्या. इंग्रज दूर असायचे, ते मागण्या करायचेच. त्याप्रमाणे त्यांनी मागण्या केल्या. आमच्या मालाला महसूल कमी करा, वसूल म्हणजे जकात कमी करा वगैरे सगळं महाराजांनी मान्य केलं. आणि मग त्यांनी शेवटी एक मागणी केली, आमचे चलन आपल्या मुलखात चालू द्यावे. महाराजांनी सगळ्या मागण्या मान्य केल्या, पण ही मागणी मान्य केली नाही. कारण तुमचं चलन चालू मान्य करायचं म्हणजे तुमचं सार्वभौमत्व मान्य करायचं असतं. उद्या मी या सावंतवाडीच्या बाजारात गेलो आणि एक चिठ्ठी लिहिली की 50 रुपये आणि खाली प्रकाश देशपांडे म्हणून सही केली, तर कुत्रा तरी मला विचारेल का? पण गव्हर्नरची सही असलेली नोट दिली की आपल्याला चालते, कारण ते सार्वभौमत्वाचं प्रतीक असतं. शिवाजी महाराजांनी सगळ्या मागण्या मान्य केल्या, पण ती मागणी मान्य केली नाही. तो पुन्हा पुन्हा हेनरी ऑक्झिंडर सांगायचा की महाराज ही आमची मागणी मान्य करा. महाराजांनी शेवटी सांगितलं, होय तुमची मागणी मला मान्य आहे. त्याला आनंद झाला आपली मागणी मान्य होते म्हणून. म्हणजे इंग्रजांचं सार्वभौमत्व मान्य करायचं आहे. महाराजांनी सांगितलं, होय तुमची मागणी मान्य करतो, मात्र आमचे चलन तुमच्या मुलखात चालू दिल्यास, म्हणजे माझा होन आहे किंवा माझी शिवराई आहे ती तुम्हाला मान्य असेल तर माझं तुमचं चलन मला मान्य असेल. तो कसं मान्य करणार? इंग्लंडच्या राजानं परवानगी दिल्याशिवाय हा कसा मान्य करणार? महाराजांनी सांगितलं, होणार नाही, ही मागणी मान्य करणार नाही. शिवाजी महाराजांनी कधीही हा विचार केला नव्हता. महाराजांनी आता आपण कोकणात राहतो म्हणून जाणीवपूर्वक लक्षात घेण्यासारखं आहे की महाराजांनी आपल्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की वरकड फिरंगी लबाड जमात. महाराजांनी जेव्हा सिंधुदुर्ग बांधला तेव्हा पोर्तुगीजांकडून शिस्सा घ्यावं लागत होतं, आपल्याकडे चांगलं शिस्सा मिळत नव्हतं. महाराज म्हणतात, वरकड फिरंगी लबाड जमात डोळ्यातील काजळ चोरून वर त्याचा रोजमुरा मागतील, ऐशी विश्वास न धरावा. म्हणजे तुमच्या डोळ्यातलं काजळ चोरतील दिवसभर बसून आणि म्हणतील, बघा दिवसभर बसलो तेव्हा डोळ्यातलं काजळ चोरले, तेव्हा आजचा रोजमुरा मला द्या. ऐशी विश्वास न धरावा, बरोबर मोजून घ्या. महाराजांनी परकीयांना जेवढं जोखलं होतं तेवढं पुढच्या पिढ्यांनी जोखलं नाही, म्हणून आपल्यावर 150 वर्षाचं राज्य आलं. ते जर यायचं नसेल तर आपल्याला शिवचरित्राचं अवगाहन करावंच लागेल. धन्यवाद. धन्यवाद सर, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आम्हाला करण्यासाठी. यानंतर मी विनंती करते श्री सचिन मदगे सर यांना की त्यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त करावा.
ही आदिमाया आदिशक्ती तुळजाभवानी युगपुरुष छत्रपती शिवराय, व्यासपीठावरील मान्यवर सावंतवाडीचे युवराज लखमराजे सावंत, प्रसिद्ध अभिनेते गश्मीर महाजनी आणि शिवसंस्कारचे सर्व सदस्य आणि सर्व तुम्ही श्रोते हो, मला शिवसंस्कारचा तर्फे विशेष म्हणजे इतिहास संशोधक हा पुरस्कार देऊन खरं तर माझ्यावर त्यांनी एक जबाबदारी मोठी वाढवलेली आहे. तर मी फार कमी थोडंफार काम केलं आहे, ते अजून खूप काम करण्यासाठी त्यांनी मला एक प्रोत्साहन आणि एक जबाबदारीची जाणीव करून दिल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. शिवाजी महाराजांविषयी इथं खूप काही बोलतील, वेगवेगळ्या प्रेरणादायक बोलतील. इतिहास संशोधक म्हणून मी जे काही थोड्या एक 2-3 गोष्टी मी सांगेल की तुमच्या पूर्वजांच्या किंवा इथल्या भूमीशी शिवाजी महाराजांशी ज्या निगडीत आहेत, शिवाजी महाराजांच्या विषयी सर्वसामान्यांमध्ये असे अनेकही आजही गैरसमज आहेत की शिवाजी महाराज म्हणजे इथंही कोकणामध्ये सुद्धा, या तळकोकणात सिंधुदुर्ग गोव्यातमध्ये शिवाजी महाराजांचं राज्य म्हणजे कुठे, तर पुणे, सातारा, कोल्हापूर इकडं काय आमचं राज्य नव्हतं. इकडं सावंतांचं होतं, खाली पोर्तुगीजांचं होतं, त्याच्या खाली सौंदर्यकारांचं होतं. असा एक सर्वसामान्य गैरसमज लोकांमध्ये. खरं तर हा शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचा, हिंदवी स्वराज्याचा भाग होता. इथल्या जे छत्रपती तुमच्या इथल्या रयतेचे छत्रपती शिवाजी महाराज होते. इथली रयत ही शिवाजी महाराजांची रयत होती. त्यामुळे तुमचे पूर्वज हे शिवाजी महाराजांची रयत होती, हे लक्षात सर्वांनी ठेवलं पाहिजे. अगदी गोव्यातले सुद्धा 8 तालुके हे शिवाजी महाराजांचे राज्याचा भाग होता, शिवाजी महाराजांची ती रयत होती. हा सर्व शिवाजी महाराजांच्या इतिहासातलं एक फार महत्त्वाचं एक आहे की शिवाजी महाराज खरं तर शिवाजी महाराजांसाठी हा सिंधुदुर्ग जिल्हा, त्या काळचा प्रांत कुडाळ हा अत्यंत महत्त्वाचा भाग होता. शिवाजी महाराज इथं सलग सातत्याने 5 वर्ष सतत आलेले आहेत. सन 1663 मध्ये शिवाजी महाराजांनी प्रांत कुडाळ जिंकून घेतला, त्यावेळेस शिवाजी महाराज आलेत. सन 1664 मध्ये परत हा प्रांत कुडाळ जो जिंकण्यासाठी खवास खान आला होता, त्याचा आक्रमण परतवून लावण्यासाठी शिवाजी महाराज परत आलेले आहेत. परत इथं त्यावेळेस सिंधुदुर्ग किल्ला बांधलेला आहे. त्यानंतर लगेच परत काही काळ थोड्या वेळ जाऊन परत शिवाजी महाराज 64च्या जानेवारीमध्ये आरमारी स्वारीसाठी जी बसरूरला झालेली आहे त्यासाठी शिवाजी महाराज आलेले आहेत. सुरतच्या आग्र्यावरनं सुटल्यानंतर शिवाजी महाराज परत इथल्या मनोहरगडावर विश्रांतीसाठी आलेले आहेत. परत त्यानंतर सन 1667 मध्ये शिवाजी महाराज बारदेस स्वारीच्या अगोदर याच प्रांतामध्ये आलेले आहेत. सन 1668 मध्ये सप्तकोटेश्वराचा पुनर्निर्माण करण्याच्या वेळेसही शिवाजी महाराज या भागातनं वेंगुर्ला इथं येऊन मग नंतर गोव्यात डिचोलीला आल्याची नोंद आहे. सलग सतत 5-6 वर्ष आणि परत नंतर राज्याभिषेकानंतर प्रांत फोंडा जिंकून घेण्यासाठी सुद्धा शिवाजी महाराज या भागामध्ये मुक्कामास होते. असा शिवाजी महाराजांचा अधिक सहवास तुमच्या लोकांना, तुमच्या पूर्वजांना लाभलेला आहे. इथं शिवाजी महाराजांचं कार्य हे प्रचंड मोठं आहे. इथं सिंधुदुर्ग आहे, इथं आरमार आहे शिवाजी महाराजांचं, इथल्या वतनदारांशी शिवाजी महाराजांचे संबंध आहेत. एवढंच नव्हे, पुढे मराठा साम्राज्यामध्ये पेशवाईच्या काळात आपण जो म्हणतो उत्तर हिंदुस्थानामध्ये अनेक लोक, मराठा साम्राज्याच्या उत्तर हिंदुस्थानामध्ये अनेक लोक आहेत. म्हणजे गोवा आणि इथले खरं तर म्हणजे त्यांचं जो मूळ आहे सातार्ड्याचे, नारोराम मंत्री रेगे हे इथल्या मूळ सातार्ड्याचे, जे छत्रपती शाहू महाराजांचे अष्टप्रधानांपैकी एक होते. ज्यांना रामचंद्र मल्हार सुकटणकरांचं काम माहिती आहे, ते राजे सावंतांच्या पदरी होते. ते मूळ गोव्याचे पण सावंतांच्या पदरी होते. नंतर ते उत्तर हिंदुस्थानात मराठा साम्राज्याचे दिवाण झालेले आहेत. उत्तर हिंदुस्थानाच्या ह्या 18व्या शतकातल्या घडामोडीमध्ये सिंधुदुर्गातले अनेक लोक, अनेक वतनदार, अनेक त्याच्यामध्ये सामील आहेत. असा हा तुमचा सिंधुदुर्ग जिल्हा आहे की ज्यामध्ये तुमच्या रोमारोमात इथल्या मातीमध्ये इथं शिवाजी महाराजांचा इतिहास हा इथं आहे. शिवाजी महाराजांच्या ह्यासाठी शिवसंस्कार, ते संस्कार इथं एक फार मोठं काम ते शिवसंस्कार ही संस्था करत आहे. त्यांना खूप खूप धन्यवाद. संस्कार म्हणजे नक्की काय असतात हो? खरं तर आत्ताच आम्हाला अभिजात मराठीचा दर्जा मिळालेला आहे, परंतु तिथं पालक आहेत आणि विद्यार्थी आहेत. अनेक पालक मी अनेक मोठ्या मोठ्या घरांमध्ये बघितलेलं आहे. काय
तर बाहेरच्या लोकांशी मराठीत बोलतात आणि आपल्या मुलांशी मात्र इंग्रजीत बोलतात काय. आणि त्यामुळं त्या मुलांना धड मराठी बोलता येत नाही पुढं. म्हणजे अभिजात मराठी कशी आपली भाषा टिकून राहणार. ही व्यवहारात राहिली, तुमच्या आमच्या रोजच्या जीवनात राहिली तर आमची ही भाषा टिकेल. शिवाजी महाराजांनी तेच केलं. शिवाजी महाराजांच्या काळात फारसी आणि अरबीला तर प्रचंड महत्व होतं. त्यामुळे त्यावेळेचे सुद्धा हे मोठे लोक, वतनदार लोक घरात फारसी बोलायचे, जास्तीत जास्त हे करायचे, आपले व्यवहार फारसीत करायचे. ही सर्व असताना सुद्धा शिवाजी महाराजांनी धाडस केलं, फारसी अरबी ह्या राजे काढून टाकलं आणि आपली मराठी ही त्यासाठी त्यांनी तिथं राबवली. त्यासाठी राजव्यवहार कोश निर्माण करून घेतला. असे शिवाजी महाराज आहेत की प्रवाहाविरुद्ध जाणारे. आणि आम्ही मात्र इंग्रजीचं, बाबा आमची पोरं जर इंग्रजी नाही बोलली, इंग्रजी शाळेत नाही शिकली तर पुढं आमच्या पोरांचं भवितव्य बेकार आहे. अहो ह्या पोरांना धड मराठी बोलता येत नाही, पुढे आपला नीट व्यवहार करता येत नाही, आपला इतिहास नीट कळत नाही, इंग्रजांनी इंग्रजीत काय लिहिलेलं आहे तो त्यांना वाचून तो कळतो. असे शिवसंस्कार आहेत. ह्यासाठी शिवसंस्कार हे अशा प्रकारे ह्यासाठी राबवणारं ही जी संस्था आहे यांना खूप खूप धन्यवाद. आणि मी माझे संपतो. नमस्कार. धन्यवाद सर. मला वाटतं सरांच्या अमूल्य अशा मार्गदर्शनाने आपणा सर्वांमध्ये असलेलं शिवतेज नक्कीच जागृत होईल अशी आशा बाळगते. आता मी विनंती करते श्री सौरभ करडे सर यांना आपल्या शुभेच्छापर मनोगत व्यक्त करण्यासाठी. सन्माननीय व्यासपीठ, आत्तापर्यंत जवळजवळ 4 वेळा व्यासपीठावर कोण कोण आहे हे सगळ्यांनी सांगितलंय. त्यामुळे मी आता व्यासपीठावरच्या मान्यवरांची नावं घेणार नाही. म्हणून म्हटलं सन्माननीय व्यासपीठ आणि मातृभूमी शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी आणि त्याच्या अंतर्गत चालणाऱ्या या शिवसंस्कार ही जी एक रचना आहे, एक वाक्य फार सुंदर आहे. ते वाक्य असं आहे, भविष्य गगनी भरारी घेण्या भूतकाळाचे भान हवे. भविष्य गगनी भरारी घेण्या भूतकाळाचे भान हवे आणि वैभवशाली राष्ट्र घडवण्या इतिहासाचे ज्ञान हवे. इतिहासाचे ज्ञान हवे. तर ह्या इतिहासाच्या संदर्भात भारत देशात आता जी राज्य आहेत, राजस्थान असेल, पंजाब असेल, महाराष्ट्र असेल, कर्नाटक असेल, गोवा असेल, या सर्व राज्यांचा जर आलेख काढला तर या सर्व राज्यांच्या आलेखामध्ये धगधगता हे इतिहास सर्वांना आहे. राजस्थानला राजपुतांचा इतिहास आहे, पंजाबला शिखांचा इतिहास आहे, मध्य प्रदेशाला बुंदेल्यांचा इतिहास आहे, गोमांतकाला इतिहास आहे, कर्नाटकला इतिहास आहे. पण भारत देशाच्या या राज्यांमध्ये जर का धगधगता, त्यागाचा, शौर्याचा, बलिदानाचा, हिमतीचा आणि या सगळ्याच्या पलीकडे जाऊन राष्ट्र सांभाळण्याचा इतिहास जर कुणाचा असेल ना तर तो फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्राचा आहे, लक्षात ठेवा. आणि या महाराष्ट्राच्या इतिहासाच्या बाबतीत तो सगळ्यांना कळावा आणि शिवकाळातला कळावा. म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास म्हणजे शिवाजी महाराज. महाराष्ट्राच्या इतिहासाचे शैक्षणिक काही भाग असतील, मध्ययुगीन असेल, उत्तरकालीन असेल, त्याच्यात मी जात नाही. मला एक वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासाचे 2 भाग आहेत, एक संतांचा इतिहास आणि एक शिवाजी महाराजांचा इतिहास. शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये सगळे संभाजी महाराज असतील, मावळे असतील, सगळं सगळं आणि संतांत. तर या सगळ्यात शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या बाबतीत तुम्ही ज्या पद्धतीची परीक्षा घेता, मुलांच्या बाबतीमध्ये जे काही उपक्रम राबवता, मी अनेक परीक्षांना त्याच्यात किल्ले स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, अशा स्पर्धा असतील, परीक्षा असतील, परंतु 4 राज्यांमध्ये होणारी माझ्या बघण्यात आलेली ही एकमेव जी तुम्ही घेताय. आणि त्याचं हे 2रं वर्ष असेल. मला प्रकाश काका आमचे, खरं तर ते आजोबा आहेत, आमचं नातं वेगळं आहे म्हणून मी ते कोकणात त्यांना सगळ्यांना सगळे काका म्हणतात. सर असतील, सरांनी आत्ता इतिहास सांगितला म्हणून मी इतिहासाकडे जात नाही. परंतु आदरणीय लेले मॅडम ज्यावेळी मला या सगळ्या उपक्रमाबद्दल कायम सांगतात आणि मला सांगितलं त्यांनी
तुम्हाला माहित नाही, हे 3 वर्ष झाले सांगतायत की असं असं आहे, तसं तसं आहे, आमचा कार्यक्रम असतो. पण ही जी काही एक धडपड आहे ही मी इथं आल्यावर बघितली, ही काहीतरी विलक्षण आहे. आणि त्यांच्यासोबत काम करणारा जो तुमचा सगळ्यांचा परिवार आहे ना, आत्तापर्यंत तुम्ही टाळ्या आमच्यासाठी वाजवल्या, सगळ्यांसाठी वाजवल्या, एकदा या सगळ्यांसाठी वाजवा. आणि ह्या गोष्टींमुळे आपण सगळेजण इथं आहोत. हे काही माझं व्याख्यानाचा कार्यक्रम नाही, हा काही माझ्या भाषणाचा कार्यक्रम नाही. मी त्यासाठी सावंतवाडीत पुन्हा कधीतरी येईन. परंतु आज आपलं सगळ्यांचं भाग्य आहे की एवढी मोठी माणसं व्यासपीठावर बसलेली आहेत. इतिहास पुरुष ज्यांना म्हटलं जातं, असे इतिहासातले सावंत आज युवराजांच्या रूपानं व्यासपीठावर आहेत. इतिहास संशोधक आहेत, मूर्तिकार आहेत, आपण सगळे मान्यवर आहात. काकांच्या रूपानं कोकणचं वैभव आहे. परंतु अभिनयाच्या क्षेत्रामध्ये देऊळबंद मधला राघव शास्त्री ते आज फुलवंती मधला व्यंकट शास्त्री असा इतिहास घडवणारे गश्मीरदादा सुद्धा या ठिकाणी आले. गश्मीरदादांच्या इतिहासात इथं जर पाहिलं तर एक फोटो शिवाजी महाराजांचा आणि एक संभाजी महाराजांचा आहे. जसं तुम्ही तुमच्या इथे ओशाळला मृत्यूच्या बद्दल एक इतिहास सांगितला इथं घडलेला, तसा मी अभिमानानं सांगू शकतो की या व्यक्तीबरोबर मी काम केलेलं आहे. आणि एकाच सिनेमासाठी शिवाजी महाराजांची भूमिका पण एकाच माणसाने करायची आणि संभाजी महाराजांची भूमिका पण त्याच माणसाने करायची. असा जो म्हणजे शिवाजी महाराज जर श्रीमंत योगी असतील तर छत्रपती संभाजी महाराज हे औरंगजेबावर तुटून पडणारा सिंहाचा छावा होता. दोघांच्या व्यक्तिरेखा. आणि मी त्या सिनेमासाठी काम केलेलं आहे, ते त्यांना माहिती आहे. परंतु त्यातला फरक असा आहे की त्यांनी ज्या वयातले शिवाजी महाराज केलेत ना, ते आफ्टर राज्याभिषेक शिवाजी महाराज आहेत. म्हणजे शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावरचे हावभाव वेगळे आहेत, शिवाजी महाराजांच्या आयुष्याला आलेलं स्थैर्य वेगळं आहे त्यावेळेचं. आणि ही भूमिका फर्स्ट हाफसाठी करून सेकंड हाफसाठी ॲग्रेशन असणारा हा तो धर्मवीर संभाजी राजा असं लोक म्हणतील, असं उभारणं अभिनय ही खायची गोष्ट नाही, ही सोपी गोष्ट नाही. आणि राघव शास्त्री व्यंकट शास्त्री बद्दल मी काय बोलायचं, कारण राघव शास्त्री जो हिट झाला त्याच्यामुळंच अनेकांनी स्वामींच्या देवळाचे दरवाजे उघडले आणि स्वामी भक्तीकडे लागले. व्यंकट शास्त्री अजून मी पण बघितलेला नाहीये, परंतु शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांची असलेली फुलवंती जी आहे त्याच्यावर तो आहे. मी फुलवंती वाचली आहे आणि जेव्हा शूटिंग चालू होतं तेव्हा मी गेलो होतो. अशी अभिनयात इतिहास घडवणारी व्यक्ती आपल्या सावंतवाडीत आली. म्हणून आपण सगळे कोकणवासीय, मी पुण्याचा नाही, मी कुठला आहे, मी कोकणातला आहे, रायगड जिल्ह्याचा. म्हणून त्यांनी जे इथं सांगितलं की म्हणून आपण कोकणवासियांच्या वतीनं आपण त्यांचं सगळेजण स्वागत करूया की तुम्ही आमच्या कोकणभूमीला या ठिकाणी आपले पाय लावलेत, त्याबद्दल आमच्याकडून तुमचे आभार. आणि जसं सरांनी सांगितलं की त्यांनी एक योग्य गोष्ट मांडली. मी मॅडमशी बोललो आत्ता, सर तुम्ही फार चांगलं बोललात की आपण कोकणवासियांनी हे विसरता कामा नये की आपले बापजादे शिवाजी महाराजांबरोबर लढले. म्हणून मी ते बोलत असताना हे नोट डाऊन केलं. मला एक सांगावं असं वाटतं, हे मी खात्रीशीर सांगू शकतो की जरी सुरुवातीला राजगड राजधानी असली आणि 12 मावळ 36 नेऱ्यातली लोक शिवाजी महाराजांना साथ देणारी असली तरी सुद्धा शिवाजी महाराजांना ज्यावेळी राज्याभिषेक व्हायचं होतं आणि सार्वभौम अभिषेक तो करायचा होता, त्यावेळी मात्र त्यांनी अतिशय विश्वासाने शत्रू चालून येणार नाही असा कुठला किल्ला निवडला असेल तर तो मात्र आपल्या कोकणातला रायगड निवडला. लक्षात ठेवा, शिवाजी महाराजांनी कोकणावर अतोनात प्रेम केलं. म्हणजे आपण जेवढं करत नाही तेवढं शिवाजी महाराजांचं कोकणावर प्रेम होतं. कोकणात शिवाजी महाराजांनी रचलेला इतिहास लढायांरूपी असेल, कारभार रूपी असेल, पण बांधकामामध्ये शिवाजी महाराजांनी त्यावेळी मराठा आरमाराला किंवा मराठा मावळ्यांना आरमाराची बिलकुल सवय नव्हती आणि जलदुर्ग कसे बांधावेत हे आपल्याकडे त्यावेळी थोडंसं थांबलं होतं. गडकिल्ले आपण डोंगरातले बांधू शकतो, पण शिवाजी महाराजांनी सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, पद्मदुर्ग असे सागरातले किल्ले बांधून सुद्धा कोकणात एक वेगळा इतिहास घडवलेला आहे आणि त्याच किल्ल्यांनी पुढे सागरी सीमांचं रक्षण केलं. मला सांगायला खरं तर अभिमान वाटतो की जरी शिवाजी महाराज 20 वर्ष राजगडावर राहिले असले तरी शिवाजी महाराजांनी शेवटचा श्वास या आपल्या कोकणामध्ये घेतलेला आहे, रायगडावर किल्ले. म्हणून आपण कोकणवासीय, कोकण ही अपरांत भूमी आणि तळकोकण म्हणजे तर काय बोलावं त्याच्याविषयी. त्यामुळे आपल्या कोकण भूमीचा शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये भला मोठा वाटा आहे. केवढा वाटा असेल तो पन्हाळ्याच्या नगारखाने एवढा आहे, राजगडच्या संजीवनी माची एवढा आहे, प्रतापगडच्या पार माची एवढा आहे, रायगडच्या टकमक टोका एवढा आहे आणि
सिंधुदुर्गच्या अभेद्यते एवढा आपला कोकणवासियांचा वाटा या शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये, त्याचा प्रत्येकाने अभिमान बाळगा. आणि आपण या ठिकाणी आमच्या छोट्याशा कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी माझा तुमच्या वतीनं सत्कार केला. हा सत्कार मी माझा घरचा समजतो, त्या सत्काराचा स्वीकार करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे आभार मानतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद सर. अगदी शिवविचारांनी भारावलेलं सळसळतं व्यक्तिमत्व आम्ही सर्वांनी आता श्रवण केलं आणि आमच्या ज्ञानात नक्कीच भर पडेल. आणि सर, तुम्हाला व्याख्याता म्हणून तुमचं व्याख्यान ऐकायला आम्ही सर्वजण नक्कीच उत्सुक असू. अशी संधी लवकर आम्हाला प्राप्त होऊ दे. यानंतर आता आपणा सर्वांची उत्सुकता न ताणता ज्याची आपण वाट पाहतोय, आता सरांबद्दल आपण भरपूर ऐकलं. प्रसिद्ध अभिनेते श्रीयुत गश्मीर महाजनी सर, त्यांच्याबद्दल आपण भरपूर काही ऐकलं. तर आता आपण वाट पाहत असलेलं भाषण आपण ऐकूया आणि मी गश्मीर महाजनी सरांना विनंती करते की त्यांनी मनोगतासाठी या. बरं, आपली उत्सुकता आणखीच ताणायची आहे, कारण श्रीयुत विशाल परबजी सरांचं आगमन इथे होत आहे. त्यामुळे आपण 2 मिनिटं थांबूया. एवढी मोठी शास्त्रार्थ स्पर्धा जिंकून आपण धर्म पताका उंचावली, या दरबाराला आपला अभिमान आहे. या दरबारात झालेल्या अपमानासाठी मला न्याय हवाय, असं द्रौपदी म्हणाली. फुलवंतीबाई, आपण कुणावर आरोप करताय कळताय का आपल्याला? आम्ही बृहस्पती मानतो त्यांना. मी जर खोटं बोलत असेल तर यांच्याच गळ्यातल्या तलवारीनं जीभ छाटा माझी. थांबा, तू तसा तुझ्या क्षेत्रामध्ये विद्वान आहेस, महापंडित आहेस, तशी ती नाचगाणं करणारी स्त्री सुद्धा तिच्या क्षेत्रामध्ये महापंडिता असू शकेल की नाही? बोलून बसलो. या बाई जे बोलतायत ते खरेच. शास्त्री बुवांसारखा संयमी माणूस असा कसा चुकला? चुकला ना? पुरुषाच्या काळजाला सहज कळावी एवढी बाईची व्यथा उथळणे. नक्की काय झालंय? हिंदवी स्वराज्य माझ्या राजाचं होतं. त्यांच्या दरबारात आया बहिणींना मान सन्मान दिला जाईल. या दरबारात मिळणार का तुम्हाला? फुलवंतीबाई, तुम्हाला न्याय मिळणार. हर दरबारात तुमच्या या महापंडिताला आव्हान देते मी. ती नाचणार आणि मी बकवास वाजवणार, हे प्राक्तन कुणीही बदलण्याचा प्रयत्न करू नये. ताल जपायचा की तोल, हे दोन्ही बाजूंनी महत्वाचं ठरणार आहे. ही लढाई वाटते ती पिसोपी समजून. तुमच्या आव्हानास मी तयार आहे. तुम्ही? मी पण तयार आहे तुमच्या आव्हानाला. बकवास, घुंगर, शास्त्री बुवा, फुलवंती आणि पेशवाई. नमस्कार. शिवसंस्कार, शिवसंस्कारांचे जतन व शिवविचारांचे मंथन. नावाप्रमाणे संस्कार करण्यासाठी जन्माला आलेली एक शिवविचारांची संस्था म्हणजे शिवसंस्कार. समाजात फोफावणाऱ्या अपप्रवृत्तींना आळा घालण्याचे सामर्थ्य फक्त शिवविचारांमध्ये आहे.
यासाठीच मातृभूमी शिक्षण संस्थेने शिवसंस्कार हा उपक्रम हाती घेतलाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तेजस्वी विचारांचे आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या धर्माभिमानाचे अमृत हेच येणाऱ्या पिढीसाठी संजीवनी ठरणार आहे. आणि म्हणूनच अगदी शिशूंपासून प्रत्येकाच्या मनात शिवसंस्कारांचे बीज पेरून समाजामध्ये एक सशक्त शिवविचारांची पिढी निर्माण व्हावी या हेतूने आपली संस्था कार्य करते. महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि गुजरात या 4 राज्यांमध्ये शिवसंस्कार जोमाने कार्यरत आहे. वर्षातील 365 दिवसही प्रत्येक क्षणाला शिवविचार आपल्या सोबत असले पाहिजेत या हेतूने आपण वर्षातील महत्त्वाच्या ऐतिहासिक दिवसांना विविध स्पर्धांचे आयोजन करतो. या स्पर्धांमधील विजेत्यांचा गुणगौरव सोहळा आणि ऐतिहासिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सन्मान सोहळा नुकताच गोवा राज्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोदजी सावंत यांच्या हस्ते गोव्यामध्ये पार पडला. शिवाजी महाराज की जय या पलीकडेही महाराजांचे विचार व इतिहास उमलत्या पिढीला समजावेत, त्यांच्या मनात रुजावेत यासाठी आपली संस्था कटिबद्ध आहे. अधिक माहितीसाठी आमच्या शिवसंस्कार ऑफिशियल या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला अवश्य भेट द्या आणि आजच शिवसंस्कारमध्ये आपण सहभागी व्हा. धन्यवाद. तर आपले युवकांचे प्रेरणास्थान, स्फूर्तीस्थान, प्रसिद्ध उद्योजक आणि भाजपचे युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष यांचं आताच इथे आगमन होत तमाम आहे. युवकांचे प्रेरणास्थान, एक उगवतं नेतृत्व ज्यांचं नावाप्रमाणेच विशाल दातित्व आहे, असे हे युवकांचे नेतृत्व माननीय विशालजी परब यांचं या शिवसंस्कारच्या भव्य दिव्य सन्मान सोहळ्यात हार्दिक हार्दिक स्वागत. ज्यांच्या प्रेरणेने आपण विकासाच्या दिशेने वाटचाल करतो आहोत ते माननीय विशालजी परब या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. आरोग्य सेवा असो, नाट्यसेवा असो, कलाकार असो, सर्वांसाठी एक राजाश्रय म्हणून सदोदित सर्वांच्या मागे असणारे माननीय विशालजी परब एक उगवतं नेतृत्व, एक तरुणांचं आशास्थान, प्रेरणास्थान या ठिकाणी त्यांचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया. मी शिवसंस्कारचे कार्याध्यक्ष श्री गणेश ठाकूर सरांना विनंती करते की माननीय श्री विशालजी परब सरांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. धन्यवाद. तर आता आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे इथे प्रसिद्ध अभिनेते श्री गश्मीर महाजनी सरांचं मनोगत व्यक्त होणार आहे, तेव्हा सरांना मी विनंती करते की त्यांनी मनोगतासाठी यावं. नमस्कार. पहिल्यांदाच आलोय मी सावंतवाडीमध्ये, तर मला इथे आमंत्रित केल्याबद्दल मातृभूमी शिक्षण संस्था आणि शिवसंस्कार यांचे खूप खूप आभार. लेले मॅडम यांचे खूप खूप आभार. आणि हे सगळं जुळवून आणलं हे या माझ्या भावांनी, सौरभ कर्डे. भाऊच म्हणायला हरकत नाही, इतके जवळचे संबंध आमचे आता झालेत. देऊळबंद सगळ्यांनी बघितलाय. देऊळबंद बद्दल बरंच बोललं गेलं. राघव शास्त्री. देऊळबंद हा माझा पहिला चित्रपट आणि त्यांनी माझ्या करिअरची सुरुवात झाली.
मी इथे आलो सावंतवाडीमध्ये आणि आल्या आल्या मला आत्ता इथे खाली सगळ्यांबरोबर गप्पा चालल्या होत्या, तेव्हा ती चिमुकली गांधाली आली आणि ती मला येऊन म्हणाली, काय हो आता तरी तुम्ही विश्वास ठेवता का देवावर? आणि कारण तो देऊळ बंद करतो, स्वामींवर त्याचा विश्वास नसतो, जरी त्याला स्वामी दिसत असले तरी. मला कायम माझी आई म्हणायची, मी देवळात कधी जायचो नाही दर्शन घ्यायला, अजूनही जात नाही जास्ती करून. मी रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपताना देवाचं नामस्मरण करतो एकदा, आणि मग सकाळी उठल्यावरती नामस्मरण करून झालं की बाहेर पडून आपल्या कार्याला सुरुवात करतो. सो देऊळ बंदचं शूटिंग करत असताना ते जे त्याचं ते पासवर्ड असतं India@11 ते शोधण्याच्या नादामध्ये त्याची अखंड परिक्रमा स्वामींची घडून येते, आणि ती घडून झाल्यानंतर त्याला त्र्यंबकला शेवटी नाशिकमध्ये ते पासवर्ड सापडतं. सो आम्ही शेवटच्या दिवशी जेव्हा त्र्यंबकमध्ये शूटिंग करत होतो तेव्हा माझ्या आईशी आणि बाबांशी मी बोलत होतो, आणि मी त्यांना आई वडिलांना मी सांगितलं की तुम्ही नेहमी म्हणता देवळात जात नाही देवळात जात नाही. 3 प्रकारचे योग असतात, एक ज्ञानयोग असतो, एक भक्ती योग असतो आणि एक कर्मयोग असतो. ज्ञानयोग म्हणजे ज्ञानाची प्राप्ती करण्यात स्वतःला वाहून घेणं, त्यात ईश्वराला पाहणं. भक्तियोग परमेश्वराची भक्ती करण्यात स्वतःला वाहून घेणं, आणि कर्मयोग म्हणजे आपलं कर्म करणं, आपलं कार्य करणं, त्यात ईश्वराला पाहणं. सो मी काय कर्मयोगात विश्वास ठेवला, आणि त्यावेळेस त्र्यंबकला असताना मला एकदम असं जाणवलं, मी आईला बोललो, बाबांना बोललो की तुम्ही नेहमी म्हणता देवळात जात नाही देवळात जात नाही, पण पहा माझ्या पहिल्या चित्रपटाच्या निमित्ताने माझ्या कार्यातून स्वामींनी माझी अखंड परिक्रमा घडवून आणली. सो कदाचित तेच मला सूचना देत आहेत की तू कर्मयोगी आहेस, तू काम करत राहा, मी तुझ्या पाठीशी आहे. पहिल्या चित्रपटातच त्यांनी हात ठेवला, आज जिथे कुठे पोचलोय मला असं वाटतं ती स्वामींची कृपा आहे. सरसेनापती हंबीरराव चित्रपटामध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज या दोन्ही भूमिका साकारण्याचं सौभाग्य लाभलं. मी म्हणतो स्वामींची कृपा आहे, त्यांचा हात होता. आणि आता यापुढे सुद्धा माझं जे स्वप्न आहे की पुढच्या 2-2.5 वर्षात छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित त्यांच्या आयुष्यावर एक भव्य दिव्य असा मराठी चित्रपट घेऊन अखंड भारताच्या कानाकोपऱ्यात तो रिलीज करण्याचं जे माझं स्वप्न आहे ते देखील स्वामींच्या कृपेने पूर्ण होईल याची मला खात्री आहे. त्या व्यतिरिक्त आता अभिनेता आहे मी. एका बाजूला नेते असतात, एका बाजूला अभिनेते असतात आमच्यासारखे. नेत्यांना जसं व्यासपीठ लाभल्यावर ते आपल्या पार्टीचा प्रचार करण्याची संधी सोडत नाहीत, तसंच आम्ही अभिनेते सुद्धा आम्हाला व्यासपीठ लाभलं की आमच्या फिल्मचं प्रमोशन करण्याची संधी सोडत नाही. तर माझा फुलवंती हा चित्रपट, त्याचा ट्रेलर तुम्ही पाहिलाय. मी आजच बुक माय शोवर चेक केलं, सावंतवाडीमध्ये शोज लागलेले आहेत. आजच्या शोजना बुकिंग चांगलंय. व्यंकटध्वरी नरसिंह शास्त्रीची जी माझी भूमिका आहे ती नक्की तुमच्या मनात घर करून जाईल याची मला खात्री आहे. तर प्रत्येकाने जाऊन चित्रपटगृहातच फुलवंती हा सिनेमा बघायचा आहे. पद्मविभूषण बाबासाहेब पुरंदरे यांची कादंबरी होती फुलवंती, त्यावरच आधारित चित्रपट आहे. एवढं सांगून मी माझे 2 शब्द संपवतो. जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद सर. आताच आलेले आपले श्री विशालजी सरांना विनंती करते की त्यांनी शुभेच्छाभर मनोगत व्यक्त करा. हॅलो. या ठिकाणी आज नवरात्र संपल्यानंतर एक सुंदर दिवस आज सिलेक्शन आमच्या या संपूर्ण टीमने केलेला आहे. त्यामुळे सर्वांनी आपण हात वर करून आपण छत्रपतींना मानवंदना देऊया. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. जसा मावळ्यांचा आवाज पाहिजे तसा येत नाहीये, जोरात आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. बोलो भारत माता की. भारत माता की. आजच्या या सुंदर कार्यक्रमाला मातृभूमी शिक्षण संस्था आणि या विशेष करून आमचे या कार्यक्रमात सुरुवात ज्यांनी केली ते आमचे गणेशजी ठाकूर आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या देणं खूप गरजेचं आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय डॉक्टर सोनलजी लेले, युवा वक्ता सौरभजी करडे, गणेशजी ठाकूर आणि सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके युवराजजी लखमजी राजे सर, त्याचप्रमाणे महाजनी जे सर आहेत, अभिनेते आहेत, त्याचप्रमाणे सर्व शिवसंस्कारचे पदाधिकारी. मला असं वाटतं हा कार्यक्रम काही दिवसापूर्वी आपले गणेशजी ठाकूर माझ्याकडे आले होते. तर गणेशजी हे माझे गेले 20 वर्षापासून मित्र आहेत.
गणेशजींच्या घरी मी त्यावेळी जेवायला जायचो, बरोबर ना. त्यामुळे मी ती आठवण केव्हाही विसरलेलो नाही. पण ज्या दिवशी गणेशजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्ण जीवनपटावरती हा कार्यक्रम चालू केला, त्यावेळी मला वाटतं गणेशजी मोटरसायकलने प्रवास करत होते, बरोबर ना गणेशजी. त्यामुळे मी त्यांचं दुःख त्यावेळीपासून आजपर्यंत आणि त्यांचा चढता आलेख त्यावेळीपासून आजपर्यंत मी पाहिलेला आहे. त्यामुळे गणेशजींसाठी जोरदार पुन्हा एकदा आपण सर्वांनी टाळ्या देणं गरजेचं आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मंडळी, कोणाचं नाव राहिलं असेल तर माफ करा, परंतु समोर बसलेले सर्व आपले प्रेक्षक आणि छत्रपतींचे प्रेमी, या छत्रपतींच्या प्रेमी यांच्यासाठी पण सुद्धा जोरदार आपण टाळ्या वाजवणे गरजेचं आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा तेजस्वी इतिहास आणि विचार आपल्या संपूर्ण भावी पिढीसाठी आणि भावी पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक आणि गुजरात या राज्यात विविध ऐतिहासिक स्पर्धा या आपल्या संस्थेकडनं होत आहेत. मला वाटतं गेले 1 वर्ष या संस्थेचे उपक्रम शिवसंस्कार या माध्यमातून चालू आहेत. मला वाटतं मी एकदा बेळगावला गेलो होतो, तिथे सुद्धा हा कार्यक्रम पाहिला, कोल्हापूरला पाहिला, अनेक ठिकाणी पाहिले. त्यामुळे खरं तर मी म्हणेन की हा उपक्रम नसून हा ऐतिहासिक विक्रम आहे. कारण एक तरुण कोकणातनं तळ कोकणातनं जाऊन एवढा मोठा उपक्रम करतो, त्याचा सत्कार करणे खूप काळाची गरज आहे. या मातृभूमी शिक्षण संस्थेचा तसेच या संपूर्ण शिक्षण संस्थेचा वेगळा विचार करण्याचा या संस्थेला सर्व पदाधिकाऱ्यांचे मी खरोखर मनापासून कौतुक करतो. मी जास्त बोलत नाही कारण आज हा काय बोलायचं व्यासपीठ नाही आहे, परंतु हा जो काय कार्यक्रम छत्रपतींवरती आयोजित केलेला आहे, मला असं वाटतं मागच्या वर्षी मी स्वतः कुडामध्ये एक आयोजित छत्रपती शिवाजी महाराजांचा कार्यक्रम आयोजित केला होता. मी 2 दिवसाचा कार्यक्रम अरेंजमेंट केला होता, पण छत्रपतींवर प्रेम करणारी एवढी लोक तयार आहेत, पूर्ण जगभर आहे, तर तो कार्यक्रमचा स्टेज काढायला दिला नाही. तो स्टेज तसा रात्री ठेवायला लावला आणि दुसऱ्या दिवशी हा स्टेजवरती पुन्हा एकदा कार्यक्रम झाला. त्यामुळे या सर्व मावळ्यांना पुन्हा एकदा आपण जोरदार टाळ्याने सत्कार केला तर हरकत नाही. त्यामुळे छत्रपतींबद्दल आम्ही बोलू तेवढं कमी आहे. आम्ही खूप लहान माणसं आहोत, परंतु आलेल्या सर्व बंधूंना, सर्व मायमाऊलींना धन्यवाद देतो. या संपूर्ण संस्थेला मी धन्यवाद देतो. आणि मला एवढंच, आपले सिनेमा अभिनेते आहेत, मी फर्स्ट टाइमच त्यांना भेटतोय, महाजनी सर. थोडंसं मी खूप लहान माणूस आहे, पण माझं एकच म्हणणं आहे तुम्हाला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर तुम्ही साहेब कोणताही एखादा पिक्चर किंवा चित्रफित केलात तर माझ्यासारख्या व्यक्तीला हाक मारलात तर मी पूर्णपणे विशाल परब तुमच्या पाठीशी राहील. महाराष्ट्रामध्ये आजपर्यंतच्या इतिहासात जेवढे कार्यक्रम मोठे घ्यायचे तेवढे घ्या, मी तुमच्या पाठीशी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं रक्त आमच्यासारख्या मावळ्यांमध्ये आहे, एवढं सांगतो. मी भाषण आवर्त घेतो. अनेक जणांना कार्यक्रम पाहण्याची इच्छा आहे आणि कार्यक्रम खूप सुंदर व्हावा. पुढील टाइमला आपण हा कार्यक्रम पूर्ण जिल्हाभर आणि महाराष्ट्रात जावा. गणेशजी, मी पूर्ण तुमच्या टीमला शुभेच्छा देतो आणि माझं भाषण आवर्त घेतो. सर्वांना कार्यक्रम पाहण्याची इच्छा आहे, कार्यक्रम खूप सुंदर असणार आहे, एवढंच मी सांगतो. भाषण आवर्त घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद सर. समाजाच्या हितासाठी आणि समाजोपयोगी कुठलाही उपक्रम असला आणि सरांकडे कोणीही गेलं तर त्यांच्या पाठीशी अगदी 100% उभे राहणारं असं हे नेतृत्व आता आपण त्यांना ऐकलं. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर आता विद्यार्थ्यांची उत्कंठा शिगेला न पोहोचवता, म्हणजे मगासपासून विचारे सगळा कार्यक्रम ऐकत आहेत, तर शिशुगट आणि बालगटाचं पारितोषिक वितरण आपण सुरू करणार आहोत. आणि त्यासाठी पुढची सूत्र मी कुमारी गगन लेले याच्याकडे सुपूर्द करते, तिच्याकडे. धन्यवाद. धन्यवाद शानंताई. अशी असावी माता जिचा वाटावा अभिमान, पुत्र घडविला ऐसा जो राष्ट्राची शान, देश प्रीतीचे धडे गिरवले तिच्या पाशी बसुनी, धन्य जिजाऊ, धन्य जिजाऊ, धन्य जिजाऊ, धन्य जिजाऊ. अशा राष्ट्रमाता जिजाऊंना मी वंदन करते आणि पुढील पारितोषिक वितरणाकडे वळते. या स्पर्धेतील शिशु गटातील विजेते आहेत उत्तेजनार्थ क्रमांक गौरी शेणई, गोवा.
मदर क्लीन स्पून. हा गश्मीर सरांना त्याने काढलेल्या चित्राची फ्रेम देऊ इच्छितोय, तर कृपया त्याने ती फ्रेम सरांना द्यावी अशी मी विनंती करते. सर्वांनी जरूर बघा, कारण सावंतवाडीतलीच सगळी मुलं चित्रकला स्पर्धेमध्ये अव्वल आलेली आहेत आणि आपल्यासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. त्यांची कला ही खरोखर वाखाणण्याजोगी आहे. सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवून त्याला प्रोत्साहन द्या. द्वितीय क्रमांक संस्कार गावकर, गोवा. प्रथम क्रमांक स्वराज पाटील, बेळगाव. स्वराजने माझा आवडता मावळा या स्पर्धेत प्रथम क्रमांक, छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धेत द्वितीय क्रमांक, समूहगीत गायन स्पर्धेत स्वराज व इतर सहभागी तृतीय क्रमांक आणि रांगोळी स्पर्धेत उत्तेजनार्थ क्रमांक मिळवलेले आहेत. सर्वांनी कृपया सहकार्य करायचं आहे. गश्मीर सर जाऊन परत येणार आहेत, त्यामुळे कृपया सर्वांनी फोटो नंतर घ्यावेत अशी मी सगळ्यांना नम्र विनंती करते. कारण आपला मुख्य कार्यक्रम आहे पारितोषिक वितरण सोहळा. अतिशय छोट्या वयातल्या मुलांनी नंबर पटकावलेले आहेत, त्यांच्याकडे दुर्लक्ष होतंय. माझी सर्वांना आपल्याला नम्र विनंती आहे, आपण फोटो सेशन नंतर करावं. आपल्या सभागृहामध्ये माजी सभापती श्री सुधीर आडिवरेकर उपस्थित आहे. मी सरांना विनंती करते की आपण सन्मानाने व्यासपीठावर यावं. माजी सभापती माननीय सुधीर आडिवरेकर सर. द्वितीय क्रमांक संस्कार गावकर,
क्रमांक प्रणव साधले सावंतवाडी. द्वितीय क्रमांक आयुष वेंगुर्लेकर सावंतवाडी. मान्यवरांना विनंती आहे की आपल्या हस्ते मुलांना पारितोषिक घेण्यामध्ये रस आहे, तर मान्यवरांना मी व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती करते की आपल्या शुभ हस्ते आपल्या सर्व स्पर्धकांना आपण पारितोषिक द्यावं. व्यासपीठावरील मान्यवरांना मी पुन्हा एकदा विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते मुलांना पारितोषिक द्यावं. शिवाजी महाराज चित्रकला स्पर्धा. तृतीय क्रमांक प्रणव साधले सावंतवाडी. माननीय युवराजांना मी विनंती करते की त्यांनी आपल्या शुभ हस्ते प्रणव साधलेला पारितोषिक द्यावं. द्वितीय क्रमांक आयुष वेंगुर्लेकर सावंतवाडी. प्रथम क्रमांक मानसी माळजी सावंतवाडी. प्रथम क्रमांक मानसी माळजी सावंतवाडी. यापुढील कार्यक्रमाची सूत्रे मी शालनताईकडे सोपवते. धन्यवाद. धन्यवाद. यानंतर आपण मोठ्या गटातील स्पर्धकांचं पारितोषिक वितरण करणार आहोत. राष्ट्रमाता जिजाऊ आईसाहेब वेशभूषा स्पर्धा. प्रथम क्रमांक आहे आरोही वेरेकर गोवा येथून. तसंच आरोहीने माझा आवडता मावळा यामध्ये शिवा काशीची भूमिका केली होती आणि माझा आवडता मावळा या स्पर्धेत तिला प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे. आरोही वेरेकर. जरा प्रेक्षकांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. लहान मुलांचं कौतुक केलं पाहिजे. ते एवढ्या स्पर्धांमध्ये भाग घेतात. कौतुकाची थाप दिली पाहिजे. द्वितीय क्रमांक आहे रुद्रा नाईक कुडाळ येथून आणि तिला छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे. रुद्रा नाईक. ज्या ज्या स्पर्धकांनी एकापेक्षा अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे त्यांना आपण एकत्रित पारितोषिक वितरण इथे करतोय वेळेअभावी, तेव्हा सहकार्य करावं. तृतीय पारितोषिक आहे सिद्धी फळदेसाई
सर्वांना विनंती आहे की जेवणाची सोय आहे इथे आणि ह्या कार्यक्रमानंतर नाट्यप्रयोग होणार आहे आपला 60वा इथे ओशाळला मृत्यू. त्यामुळे जेवणाची सोय आहे इथे बाजूला केलेली, तेव्हा सर्वांनी जेवायचं आहे तिथे. यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिक आहे सौ साक्षी वाडकर आणि त्यांचा मुलगा कुमार सक्षम वाडकर, आरोस दांडेली येथून. टाळ्या वाजू द्या. यानंतर माझा आवडता मावळा या स्पर्धेमध्ये मोठ्या गटातून द्वितीय क्रमांक प्राप्त केलेला आहे नैतिक मोरजकर यांनी मुरारबाजी देशपांडे यांची भूमिका साकारली होती. नैतिक मोरजकर. तसेच त्याला छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धा यामध्ये द्वितीय क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे आणि छत्रपती संभाजी महाराज वेशभूषा स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत नैतिकसाठी. तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे कुमारी ईशा टिळवे. तिने बाजीप्रभू देशपांडे यांची भूमिका वेशभूषा केलेली होती माझा आवडता मावळा या स्पर्धेमध्ये. कुमारी ईशा टिळवे. टाळ्या वाजू देत. यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चित्रकला स्पर्धा आपण घेतली होती आणि त्यात खुल्या गटातून विजेता आहे कुमार पियुष निरगुण सावंतवाडी. कुमार पियुष निरगुण सावंतवाडी.
विश्वजितचं तुला कार्यक्रम बराच मोठा आहे, त्याची कल्पना आहे, तरीसुद्धा माननीय विशालजी परब यांचं व्यस्त जीवन आणि या पुढील कार्यक्रमासाठी त्यांना जायचं आहे, त्यासाठी आपण त्यांना रजा देऊया आणि पुढील कार्यक्रम कंटिन्यू करूया. धन्यवाद. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष माननीय सुहासजी सावंत सर जर उपस्थित असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. यानंतर शिवचरित्र स्पर्धा परीक्षेमधील उत्तेजनार्थ पारितोषिकात द्वितीय उत्तेजनार्थ पारितोषिक आहे कुमारी समृद्धी चंद्रकांत राऊळ, मळगाव इंग्लिश स्कूल सावंतवाडी. हिने 100 पैकी 94 गुण मिळवलेले आहेत. जोरदार टाळ्या होऊ दे. समृद्धी चंद्रकांत राऊळ. उत्तेजनार्थ तृतीय पारितोषिक जात आहे कुमारी किमया नंदकिशोर केसरकर, इयत्ता 7वीची विद्यार्थिनी, मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी. हिने 88 गुण मिळवलेले आहेत 100 पैकी. जोरदार टाळ्या होऊ देत. किमया नंदकिशोर केसरकर. यानंतरचं पारितोषिक जात आहे कुमारी समीक्षा सचिन केसरकर, इयत्ता 6वीची विद्यार्थिनी आहे, मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी. हिने 100 पैकी 87 गुण मिळवलेले आहेत. समीक्षा सचिन केसरकर. समीक्षा सचिन केसरकर. हो, कृपया विद्यार्थ्यांनी आपापल्या नंबराने पटापटा यायचं आहे, म्हणजे नियोजित वेळेत कार्यक्रम होईल. यानंतर कुमारी सई स्वागत नाटेकर, इयत्ता 7वीची विद्यार्थिनी, कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी. हिने 86 गुण मिळवलेले आहेत 100 पैकी. सई स्वागत नाटेकर. यानंतरचं पारितोषिक जाणार आहे कुमारी संपूर्णा सुधाकर राऊळ, मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव. 100 पैकी 86 गुण. संपूर्णा सुधाकर राऊळ. त्यानंतर कुमारी गौरवी भरत गावडे, इयत्ता 7वीची विद्यार्थिनी आहे, जनता विद्यालय तळवडे. 100 पैकी 85 गुण मिळवलेले आहेत. जरा जोरदार टाळ्या वाजत राहू दे विद्यार्थ्यांसाठी. संपूर्णा सुधाकर राऊळ. यानंतर कुमारी गौरवी भरत गावडे. गौरवी भरत गावडे. निधी काशीनाथ खडपकर, मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव. कुमारी निधी काशीनाथ खडपकर, मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव. हिने 85 गुण मिळवलेले आहेत. यानंतर कुमारी निविदा देवीदास चौगुले, इयत्ता 7वीची विद्यार्थिनी आहे, जनता विद्यालय तळवडे. हिने 85 गुण मिळवलेले आहेत 100 पैकी. निविदा देवीदास चौगुले. निविदा नंतर आहे कुमारी भार्गवी विठोबा पेडणेकर, इयत्ता 7वी, जनता विद्यालय तळवडे. हिने देखील 100 पैकी 85 गुण प्राप्त केलेले आहेत. भार्गवी विठोबा पेडणेकर. दिले यानंतर कुमार मृण्मय चंद्रकांत शिरोडकर, इयत्ता 6वी, मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी. 85 गुण प्राप्त केले. मृण्मय चंद्रकांत शिरोडकर. मृण्मय नंतर आहे कुमारी मुग्धा महेश पंत वालावलकर, मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव, जिने 84 गुण मिळवलेले आहेत 100 पैकी.
मुग्धा महेश पंत वालावलकर. मुग्धानंतर कुमारी सानिका सुनील कुंभार इयत्ता 8वीची विद्यार्थिनी जनता विद्यालय तळवडे जिने 100 पैकी 84 गुण मिळवलेले आहेत. सानिका सुनील कुंभार. सानिका सुनील कुंभार. कुमार रामचंद्र समीर परब इयत्ता 8वीचा विद्यार्थी आहे. जनता विद्यालय तळवडे 100 पैकी 84 गुण मिळवलेले आहेत. रामचंद्र समीर परब. रामचंद्र नंतर आहे कुमार श्रेयस संतोष परब इयत्ता 8वीचा विद्यार्थी आहे. जनता विद्यालय तळवडे आणि ज्याने 84 गुण मिळवलेले आहेत 100 पैकी. श्रेयस संतोष परब. श्रेयस नंतर आहे कुमारी अस्मी वासुदेव गुडेकर इयत्ता 7वीची विद्यार्थिनी आहे. जनता विद्यालय तळवडे हिने देखील 84 गुण प्राप्त केलेले आहेत 100 पैकी. अस्मी वासुदेव. अस्मी वासुदेव गुडेकर. उपस्थितांना एक विनंती आहे, या सभागृहामध्ये आपल्याला जेवणासाठी कुपन दिले जाणार आहे आणि त्यानंतर जेवणाची व्यवस्था आहे याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. आणि त्यानंतर 9 वाजता येथे ओशाळा मृत्यू या महानाट्याचा 60वा प्रयोग या ठिकाणी सादर होणार आहे. श्रेयस परब. थोडंसं गडबडीमध्ये नियोजन करताना ट्रॉफीज लावताना आमच्याकडनं काही थोडंफार गडबड झालेली आहे. त्यामुळे पारितोषिक देता असताना समजा आपल्याला दुसऱ्या नावाचं सर्टिफिकेट मिळालं असेल, ट्रॉफी मिळाली असेल तर त्यांनी स्टेजवरती येऊन आपलं बदलून घेऊन जायचं आहे. थोडं सहकार्य करावं. यानंतर 350व्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त समूह गीतगायन स्पर्धा घेतली होती. वेडात मराठे वीर दौडले सात. अस्मी वासुदेव गुडेकर. अस्मी वासुदेव गुडेकर शिवचरित्र स्पर्धेची उत्तेजनार्थ शेवटचं पारितोषिक आहे. धन्यवाद. समूह गीत गायन स्पर्धा घेतली होती ज्याचं गीत होतं वेडात मराठे वीर दौडले सात. यामध्ये प्रथम क्रमांक पटकवलेला आहे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी चराठे आंतरराष्ट्रीय शाळा नंबर 1 चराठा. मी या शाळेच्या शिक्षकांना विनंती करते की त्यांनी येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचं आहे शाळेच्या वतीने. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी चराठे आंतरराष्ट्रीय शाळा नंबर 1 चराठा. प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक आहे खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूल बांदा. त्यांनी तयार राहायचे. खेमराज मेमोरियल इंग्लिश स्कूल बांदा.
जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांक राम सूर्यकांत बिबवणे. राम सूर्यकांत बिबवणे. तृतीय क्रमांक अजित तुकाराम बिले कोल्हापूर. अजित तुकाराम नवनवीन व्हिडिओ पाहणे. अजित तुकाराम बिले नाही, अनुपस्थितीत आहेत. पुढील घेऊया निबंध स्पर्धा. शिवराज्याभिषेक सोहळ्यावरती आपण निबंध स्पर्धा घेतली होती खुल्या गटामध्ये. यात प्रथम क्रमांक पटकवलेला आहे अनिकेत सावंत बांदा. अनिकेत सावंत बांदा. द्वितीय क्रमांक आहे चैताली बिडिये कणकवली. चैताली बिडिये कणकवली. अनिकेत सावंत बांदा प्रथम क्रमांक. द्वितीय क्रमांक चैताली बिडिये कणकवली. जोरदार टाळ्या होऊ देत. तृतीय क्रमांक सौरभ जोशी उदयपूर राजस्थान यांनी वक्तृत्व स्पर्धेमध्ये वीरबाजी प्रभू देशपांडे या विषयावरती सुद्धा द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे, परंतु ते आजच्या सोहळ्यास अनुपस्थितीत आहेत, तरी त्यांचंही आपण अभिनंदन करूया. पुढे वक्तृत्व स्पर्धेचं पारितोषिक वितरण. मोठ्या गटामध्ये प्रथम क्रमांक मिळवलेला आहे चिन्मयी बागवे सावंतवाडी. चिन्मयी बागवे सावंतवाडी. तसेच त्यांनी छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक पटकवलेला आहे. आपण एकत्रित पारितोषिक वितरण करत आहोत. चिन्मयी बागवे. द्वितीय क्रमांक जान्हवी सावंत. द्वितीय क्रमांक जान्हवी सावंत ठाणे. स्टेजकडे येऊन त्याही अनुपस्थितीत आहे. तृतीय क्रमांक सर्वज्ञ वराडकर बांदा. या मुलाचं कौतुक करावं तितकं थोडं. याने छत्रपती संभाजी महाराज वेशभूषा स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे आणि छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक मिळवलेला आहे. जोरदार टाळ्या वाजू देत सर्वज्ञ वराडकरसाठी. यानंतर उत्तेजनार्थ पारितोषिक आहे साई देसाई पुणे हडपसर. साई देसाई पुणे हडपसर. साई देसाई ते देखील अनुपस्थितीत आहेत, तरी त्यांचं अभिनंदन. वक्तृत्व स्पर्धेमध्ये खुल्या गटात प्रथम पारितोषिक मिळवलेलं आहे श्री रोशन यादव सातारा. ते देखील अनुपस्थितीत आहेत, पण त्यांचं अभिनंदन. यानंतर छत्रपती संभाजी महाराज वेशभूषा स्पर्धा 2023 यामध्ये मोठ्या गटात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे नील बांदेकर. संभाजी महाराज वेशभूषा स्पर्धा प्रथम क्रमांक नील बांदेकर. आणि तृतीय क्रमांक आहे समई सुर्लकर. समई सुर्लकर तृतीय क्रमांक. समई सुर्लकर त्या देखील अनुपस्थितीत आहेत, त्यांचंही अभिनंदन. यानंतर छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धेमध्ये मोठ्या गटात प्रथम क्रमांक मिळवलेला आहे राशी नाईक. राशी नाईक.
तृतीय क्रमांक नीता सावंत शिरशिंगे आणि उत्तेजनार्थ संगीता राहुल मळगाव. कृपया सर्वांनी तयारीत राहायचंय. साक्षी टिळवे प्रथम क्रमांक साक्षी टिळवे. द्वितीय क्रमांक शुभेच्छा सावंत बांदा. तृतीय क्रमांक नीता सावंत शिरशिंगे. नीता सावंत शिरशिंगे आणि उत्तेजनार्थ आहेत संगीता राहुल मळगाव. संगीता राहुल मळगाव. यानंतर आपण मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव इंग्लिश स्कूल मळगावच्या विद्यार्थ्यांना आणि टीमला बोलवते. मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव. आम्ही एकत्रित दिलं नाही. हे बघा दाखवते गगनकडे आहे. हो मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव सहभाग प्रमाणपत्र सर्व मुलांनी यायचे. मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव पटपट या. मळगाव इंग्लिश स्कूल मळगाव. असणार हे बघा. हे बघा आधी घे बघा तुमचं. हे बघा जनता विद्यालय तळवडेचं काढा. पुढची शाळा आहे जनता विद्यालय तळवडे. सहभाग प्रमाणपत्र जनता विद्यालय तळवडेच्या टीमने यायचं आहे. जनता विद्यालय तळवडे. जनता विद्यालय तळवडेच्या टीमने पटपट या. यानंतर आहे मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी. जनता विद्यालयानंतर येणार आहेत मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी. मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल. मदर क्वीन्स इंग्लिश स्कूल सावंतवाडी. यानंतर आहे कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी. तयारीत राहायचं आहे. कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडीच्या टीमने शिक्षक आणि विद्यार्थी. कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी. कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी. कळसुलकर इंग्लिश स्कूल सावंतवाडी.
पार्वती देवी हायस्कूल सावंतवाडी. राणी पार्वती देवी हायस्कूल सावंतवाडी. यशवंतराव भोसले पॉलिटेक्निक. यशवंतराव भोसले पॉलिटेक्निक. यानंतर माडखोल धवडकी शाळा नंबर 2. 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 यानंतर भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव. भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव. भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव. यानंतर नाबर इंग्लिश स्कूल. नाबर इंग्लिश स्कूल बांदा. ते पण पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम संपलेला आहे. आता आभार प्रदर्शनासाठी मी इथे निमंत्रित करते ॲडव्होकेट श्री सोनू गवसर, शिवसंस्कारचे प्रमुख समिती सदस्य यांना. कृपया सर्वांनी थोडा वेळ, आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम झाला की हा कार्यक्रम संपन्न होणार आहे, त्यामुळे थोडं सहकार्य करावं, आपापल्या आसनावरती स्थानापन्न व्हावं. कृपया सोनू सर. छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धा घेतली नाही. एक बक्षीस राहिलंय. छत्रपती संभाजी महाराज बुधभूषण स्पर्धा गौरांग साईनाथ कुंदेकर याला उत्तेजनार्थ पारितोषिक मिळालेलं आहे. गौरांग साईनाथ कुंदेकर. कुमार गौरांग कुंदेकर. जोरदार टाळ्या होऊ देत. कार्यक्रम आता संपणारच आहे. आभार प्रदर्शनानंतर थोडं सहकार्य करा. दिले एकत्र दिले सर्टिफिकेट सांगितले बोलताना. कार्यक्रम लांबलेला आहे, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. सर्वांची जेवणाची व्यवस्था या बाजूच्या कक्षामध्ये केलेली आहे. थोडक्यात आभार प्रदर्शन झाल्यावर लगेचच हा आत्ताचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रमाचा समारोप होईल आणि त्यानंतर नाट्यप्रयोगाच्या दरम्यान आपल्या राज्याचे शिक्षण मंत्री माननीय दीपकभाई केसरकर या ठिकाणी हजेरी लावतील. त्याचबरोबर गश्मीर महाजनी सर या नाट्यप्रयोगासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. हा शिवसंस्कारचा कार्यक्रमच एवढा मोठा आहे
आणि शिवसंस्कारची व्याप्तीच एवढी मोठी आहे की कार्यक्रम आटोक्यात आणता आणता आम्हाला शक्य होत नाही आहे. तरी पण आपण सर्वांनी बरेच वेळ या ठिकाणी बसून आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे पुरस्कर्ते माननीय श्री दीपकभाई केसरकर, सदोदित आमच्या संस्थेच्या पाठीशी भरभक्कम त्यांचा आधार असतो असे आमचे दीपकभाई केसरकर यांचेही मी आभार मानतो. त्याचप्रमाणे गेली 2 वर्ष दुसऱ्या सन्मान सोहळ्याला सुद्धा आम्हाला योग्य हातभार लावणारी व्यक्ती म्हणजे ज्यांचं जिल्ह्याला भूषण आहे ते सन्माननीय अच्युतराव भोसले आज या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाही, तरी पण त्यांचे मी आभार मानतो. त्याचबरोबर आपल्या संस्थानाचे युवराज माननीय श्री लखमराजे भोसले याही ठिकाणी वेळात वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. आपल्या कार्यक्रमाचे पुरस्कर्ते श्री विशालजी परब यांनी आपल्या व्यस्त वेळात वेळ देत या ठिकाणी उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमाला शोभा आणली, त्याबद्दल त्यांचेही शिवसंस्कारातर्फे मी आभार मानतो. आजचे सर्व सन्माननीय व्यक्ती, प्रमुख पुरस्कार प्रदान झालेल्या व्यक्ती या सर्वांचे मी आभार मानतो. आणि हा शिवसंस्कार त्याचप्रमाणे आपले सर्व विभाग प्रमुख जे सतत वर्षभर कार्यरत असतात असे त्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. आणि आता शिवसंस्कारच्या सर्व सदस्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यायचा एक ग्रुप फोटो या ठिकाणी होणार आहे, त्यामुळे शिवसंस्कारचे आपले सर्व सदस्यांनी या ठिकाणी यायचं आहे व्यासपीठावर. त्याचबरोबर आमचे टेक्निशियन मंडळी श्री पांगम सर, सुभाष शिरोडकर सर, सत्यवान नाईक सर यांचं सतत आम्हाला पाठबळ असतं. त्याचप्रमाणे आजची मीडिया आहे कोकण सात लाईव्ह चॅनलचे मी विशेष आभार मानतो, कारण हा कार्यक्रम गेल्या 2-3 दिवसापासून जगभरामध्ये पोहोचवण्याचं काम कोकण सिंधुदुर्ग लाईव्हने केलेलं आहे आणि त्यांचे या ठिकाणी मी शिवसंस्कारच्या तर्फे विशेष आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमास लाभलेले सर्व पत्रकार बंधू यांचेही विशेष आभार या ठिकाणी मी व्यक्त करतो. सर्व पदाधिकाऱ्यांनी ग्रुप फोटोसाठी व्यासपीठावर यायचं आहे. तसंच सर्वांना कुपन मिळालंय की नाही याची खात्री करा आणि या ठिकाणी करमळकर सर आमचे कुपन देत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधून आपलं जेवणाचं कुपन घ्या आणि सर्वांनी जेवणाचा आनंद घ्या. आणि यानंतर 9 वाजता पुन्हा एकदा कश्मीर महाजनी सरांसोबत या ठिकाणी नाट्यप्रयोगाला सुरुवात होणार आहे, तेव्हा सर्वांनी याची नोंद घ्या. बाजूच्या कक्षामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर फोटोसाठी यायचं आहे आणि हा कार्यक्रम संपल्याचे मी जाहीर करतो. शिवसंस्कारची सर्व टीम व्यासपीठावर या ग्रुप फोटोसाठी. थोडे बसा, थोड्यांनी पुढे बसला तरी चालेल गुडघ्यावर, म्हणजे ॲडजस्ट होईल. सर्वांना कुपन्स मिळालेत का? मिळाले नसतील तर संपर्क करा. जेवणाचे कुपन्स
कुपन्स ज्यांना मिळाली नाही तिथे यांनी काउंटरवरती या, इथे आहेत कुपन्स, तिथून घ्या. किती माणसं आहेत आपल्यासोबत ते सांगून कुपन्स घ्या, जेवणाचे कुपन्स.